ते गुडघ्यांसाठी असेल, कमरेसाठी सुद्धा असेल. इंडियन टॉयलेट्स प्रेफर केले पाहिजे की वेस्टर्न टॉयलेट? फुग्यांच्या आणि गुडघ्यांच्या हेल्थ करता जर का विचार केला तर अनडाऊटेडली म्हणजे जर का माझ्या आई वडिलांना आर्थरायटिस असेल तर मला डिजनरेटिव्ह आर्थरायटिस होण्याची शक्यता ही जास्त आहे. जसं माझ्या आई वडिलांना डायबिटीस असेल तर मला डायबिटीस होण्याची शक्यता जास्त आहे. पर्टिक्युलरली कोविड नंतर हिप आर्थरायटिसचं प्रमाण प्रचंड वाढलंय आणि याचं कारण जे मेनोपॉज नंतर कॅल्शियम लूज व्हायला सुरुवात होते. 50ला आलेला मेनोपॉज एखादी स्त्री 65ला गेली आणि 65ला तुम्हाला तिथे बोन तुमचं वीक आहे हे कळालं तर तुमचा बोन लॉस गेली 15 वर्ष चाललाय. तू 2 दिवस कॅल्शियमची गोळी घेऊन भरणार नाही. ही शोकांतिका आहे की भारतासारख्या देशामध्ये व्हिटॅमिन डी ची गोळी घ्यायला लागते आणि या शोकांतिकेमध्ये मी एक आहे. दिवसातले 10 मिनिटं निदान पुरुषांनी तरी शर्ट काढून फक्त एखाद्या शॉर्टवर जर का तुम्ही उन्हात जाऊन बसलं तर तुम्हाला ॲडिक्वेट व्हिटॅमिन डी मिळणार. देवानी फुकट वाटलंय, आपण घेत नाही आहोत. व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमचं काही कनेक्शन आहे का? खुब्याला त्रास देणारे असे काही व्यायाम असू शकतात का, किंवा खुबा बळकट करण्यासाठी काही पद्धतीचे व्यायाम आहेत का? बटरफ्लाय किक्स नावाचा एक प्रकार असतो. मांडीसारखं करतात आणि पाय असे असे हा. करतात. दुसरा इज बऱ्याच लोकांना हे कन्फ्युजन आहे की बाबा हे कमरेचं दुखणं आहे का खुब्याचं दुखणं आहे. आणि खुब्याचं दुखणं हे तुमच्या जांघेत दुखतं अच्छा. आणि हिपचं दुखणं किंवा स्पाईनचं दुखणं किंवा कमरेचं दुखणं हे मागच्या बाजूला दुखतं. प्रोटीन ह्या मॅट्रिक्सवर कॅल्शियम डिपॉझिट होतं आणि त्या हाडाची ताकद वाढते. सो तुम्ही खूप कॅल्शियम खाताय पण प्रोटीन खातच नाही. काय उपयोग नाही त्या कॅल्शियमचा, कारण कॅल्शियम डिपॉझिट व्हायला मॅट्रिक्स तर पाहिजे. मी चालतच नाही, मी उभाच राहत नाही, मी व्यायामच करत नाही, मी जिने चढत नाही. तर बहुतांशी बैठं काम करणाऱ्या लोकांनी काय करावं तर हॅलो हाय हॅलो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे कॉटन किंग प्रस्तुत द मुक्तमुख शो म्हणजे स्टॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आपण बऱ्याचदा असं ऐकतो की अरे परवा आजी पडली आणि फारच दुखतंय म्हणून आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलोय, आता काही खुब्याचं ऑपरेशन करायचं आहे. परवा आजोबा पडले आणि काहीतरी लागलं, आता कळत नाही की ऑपरेशन करायचं का नाही, ते 84 वर्षाचे आहेत. किंवा अगदी आजकाल तर हेही ऐकायला लागलोय आपण की 30-40ली लोक पडतात आणि ते आता चालताच येत नाही आणि ऑपरेशन करायला लागणार आहे. आणि मग एवढ्या 40च ऑपरेशन करायचं का, तर बॉल रिप्लेस करायचा का, नाही गरजेचं आहे का, नक्की काय आहे? किंवा बऱ्याचदा आपण आजूबाजूला बघतो की आजी आजोबांचे सांधे दुखत असतात. अरे मग सगळ्या आज्या आजोबा असं ते गुडघे धरून फिरत असतात आणि टी व्हीवरती सतत आपल्याला त्या कुठल्या तरी तेलाच्या ॲड्स येत असतात. नक्की अर्थरायटिस कशामुळे होतो, हे जॉईंट पेन कशामुळे होतात, त्याची कारणं काय आहेत, आणि पडलं झडलं म्हातारा माणूस की लगेच रिप्लेसमेंट आणि सर्जरी सारखे असे भीती वाटणारे शब्द काय येतात, ह्या सगळ्यांबद्दल थोडंसं भय कमी करण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर अभिजित आगाशे सर. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर. जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन आहेत सर, गेली कित्येक वर्ष या क्षेत्रात काम करतात. त्यांनी हजारोहून जास्त सर्जरीज केल्या, त्यामुळे त्यांना अगदी इन अँड आउट माहिती आहे. त्यामुळे आम्ही अगदी छोटे छोटे स्टुपिड क्वेश्चन पण त्यांना विचारून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर तुमचं खूप खूप स्वागत आहे. थँक्यू. आणि जसे जसे हे अमुक्त बुकचे पॉडकास्ट रंग जातात तसं काही काही वेळेस या पॉडकास्टमधनं ऊब मिळते तर काही वेळेस थरका पडतो. पण काळजी नसावी, कॉटन किंग हॅज गॉट अस कव्हर्ड. कॉटन किंगने थंडीसाठी खास एरोनिट कलेक्शन लॉन्च केले. तर त्यामुळे जर तुम्हाला स्वेटशर्ट, हुडीज, निटेड शर्ट्स आणि कार्गोज विकत घ्यायचे असतील तर त्यासाठीची लिंक खाली दिलेली आहे आणि अर्थात तुम्ही दुकानांमध्ये जाऊन हे विकत घेऊ शकता. म्हणजे फारच इंटरेस्टिंग वाटतं. म्हणजे जसं शार्दूल म्हणाला की आजी आजोबा कधीतरी पडले आणि मग त्यांचं काहीतरी दुखलं आणि मग खुब्याचं ऑपरेशन. पण मला वाटतं ते फक्त आजी आजोबांपुरतं सीमित नाही. आता हल्ली सतत कुणीतरी कंबर दुखतीये, पाठ दुखतीये आणि मान दुखती, असे सतत वेगवेगळ्या कुरकुरी सुरू असतात. मला तिथपासूनच सुरू करायचं. म्हणजे ज्यावेळेस कुठलेही जॉईंट रिप्लेसमेंट्स म्हणतो किंवा कुठलेही जॉईंटचे आजार म्हणतो त्यास प्रायमरीली आजी आजोबा डोळ्यासमोर येतात. कारण स्वाभाविक आहे की वयानुसार कदाचित हाडं ठिसूळ होत असतील वगैरे वगैरे. पण हे खूप कमी वयात सुद्धा आता दिसतात या गोष्टी. तर खरंच 30-40मध्ये 50मध्ये याचं प्रमाण वाढलंय का? आणि आर्थरायटिस ह्या बाबतीत जर का आपण बघायचं झालं तर प्रायमरीली एक लक्षात घेऊयात आर्थरायटिसचा अर्थ काय. आर्थरायटिस म्हणजे सांधा घासणे, बरोबर. साध्या सोप्या भाषेमध्ये. मग आता हा सांधा अनेक प्रकारे घासू शकतो. आजी आजोबांमध्ये घासणारा सांधा आहे त्याला डिजनरेटिव्ह आर्थरायटिस म्हणायचं. म्हणजे वयोपरत्वे होणारा संधिवात, जो अनेक वर्ष चाललेली गाडी, बेअरिंग तुमच्या गाडीचं झिजलं, गाडीचं बेअरिंग झिजल्यावर आपण काय करतो तर ते बेअरिंग बदलतो. सेम आहे, तुमच्या गुडघे काय खुबे काय हे तुमच्या गाडीचं बेअरिंग आहे. सो अनेक वर्ष हे गाडीचं तुमचं बेअरिंग चालतंय. हे गाडीचं बेअरिंग चाललं, मग ते कधी खाचखळग्यातनं गेलं, कधी वेड्या वाकड्या वाटेवरनं गेलं, कधी मार लागला, कधी इंजुरीज झाल्या, आतल्या काही गोष्टी बेअरिंगचे दात तुटले म्हणून आर्थरायटिस झाला. तो डिजनरेटिव्ह आर्थरायटिस आहे. बहुतांशी वेळा डिजनरेटिव्ह आर्थरायटिस हा एल्डरलीजमध्ये होतो. कारण का? कारण तेवढं किलोमीटर तुमची गाडी चालली पाहिजे तर तो खराब होईल.
आता एखादा माणूस आहे ज्याचा BMI म्हणजे बेसिक बॉडी मास इंडेक्स, हा बॉडी मास इंडेक्स आयडियली 25 असायला पाहिजे. थोडा वर जाऊन 28-30 पर्यंत असलं तरी आपण ठीक आहे म्हणतो. पण 45चा BMI म्हणजे काहीच्या काहीच जाड आहे. म्हणजे काय, तुझ्या गाडीची कपॅसिटी आहे 1 टन घ्यायची आणि त्या गाडीवर तुम्ही 5 टनचं वजन टाकलंय आणि ती गाडी चालवताय. त्या गाडीचं बेरिंग लवकर झिजणार आहे. म्हणजे मग डिजनरेटिव्ह आर्थरायटिस इन एल्डरलीजच्या जागी इथे आता आपण डिजनरेटिव्ह आर्थरायटिस इन यंगर एज म्हणतोय. कारण का, कारण त्याचा वेळ जास्त झालाय, कारण त्याला काम जास्त करायला लागलंय. प्रमाण खूप कमी आहे, पण येस, डिजनरेटिव्ह आर्थरायटिस इन यंगर एज ग्रुप हे सुद्धा आता आजकाल वाढतंय. दुसऱ्या टाईपचा आर्थरायटिस आहे ज्याला कॉमनली आयुर्वेदामध्ये किंवा आपल्या देशामध्ये आमवात म्हटलं जातं. आमवात म्हणजे आमच्या भाषेमध्ये ॲलोपॅथीमध्ये आम्ही त्याला इन्फ्लमेटरी आर्थरायटिस असं म्हणतो. अच्छा. इन्फ्लमेटरी आर्थरायटिसमध्ये रक्तामध्ये असलेल्या काही गडबडींमुळे हा होतो आर्थरायटिस. तुमच्याच शरीराच्या विरुद्ध काम करायला लागतं आणि बहुतांशी वेळा हे होण्याचं कारण तुमचं सायनोवियल फ्लुइड किंवा सायनोवियल टिश्यू म्हणजे लुब्रिकेशन तयार करणारी जी ग्रंथी आहे, ही ग्रंथी आपल्या शरीराची नाहीच आहे आणि ही काहीतरी फॉरेन मटेरियल आलंय असा तुमच्या बॉडीची प्रतिकारशक्ती किंवा डिफेन्स मेकॅनिझम विचार करतो आणि त्या प्रतिकारशक्ती त्या सायनोवियल टिश्यूला मारायचा प्रयत्न करतो. जर का गाडीच्या इंजिनला लुब्रिकेशन ऑइलच नसेल तर ते ऑइल नसताना गाडी खडखड करेल. परत सेम, तुमचं लुब्रिकेशन बनवणाऱ्या ग्रंथीला जर का मी मारलं तर सांध्याला लुब्रिकेशनच मिळणार नाही. ह्या लुब्रिकेशनमधनं न्यूट्रिशन पण मिळत असतं कार्टिलेजला आणि हे न मिळाल्यामुळे जो संधिवात होतो त्याला इन्फ्लमेटरी आर्थरायटिस म्हणतात. हजारो प्रकारचे इन्फ्लमेटरी आर्थरायटिस आहेत, त्याच्या डिटेलमध्ये जाता येणार नाही किंवा जाऊ नये. सोपं लक्षात ठेवण्याकरता काय, यंगर एजमध्ये होणारा आर्थरायटिस हा बहुतांश वेळा इन्फ्लमेटरी आर्थरायटिस असतो. एल्डरलीजमध्ये होणारा आर्थरायटिस हा डिजनरेटिव्ह किंवा घर्षण झाल्यामुळे आर्थरायटिस. यंगर डिजनरेटिव्ह आर्थरायटिस ही एक नवीन टर्मिनॉलॉजी आता येते, विच इज मेजॉरिटी ऑफ द टाइम्स बिकॉज ऑफ ओव्हरवेट ऑर ओव्हर यूज. म्हणजे एखादा माणूस गिर्यारोहणाचं भयंकर आवड आहे, पण म्हणून तुम्ही रोजच जर का चढायला लागलात तर त्या सांध्याची झीज होईल. मग तुम्ही अगदी लेन थीन असाल, BMI तुमचा 24 आहे, अगदी आयडियल BMIच्या पेक्षाही थोडासा कमीच आहे. जाताना तुम्ही तुमचे स्नायू अगदी स्ट्रॉंग ठेवलेले आहेत, कुठेही खाचखळग्यामध्ये पाय तुमचा वळत नाहीये, फिरत नाहीये, कुठे त्याला इंजुरीज होत नाहीयेत. मग अशा माणसाला काही नाही होणार आहे. पण तुमचा BMI 32 आहे आणि तुम्ही रोज ट्रेकिंग करताय, चढता उतरताना पाय सटकतायत आणि त्याच्यामधनं तो पाय फिरतोय, त्याला इंजुरीज होत आहेत, लिगामेंट तुटतायत, मिनिस्कस तुटतायत किंवा हिपच्या बाबतीत बोलायचं तर लेब्रम टेअर होत आहे. मग अशा पेशंट्सना कम्पॅरेटिव्हली यंगर एजमध्ये आर्थरायटिस होतो, ज्याला डिजनरेटिव्ह आर्थरायटिस पण यंग डिजनरेटिव्ह आर्थरायटिस म्हणतात. वजन खरं तर यातला खूप महत्वाचा फॅक्टर आहे. येस, डिजनरेटिव्ह आर्थरायटिसमध्ये वजन हा सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहे आणि सेकंड तुमचा जेनेटिक मेकअप हाही तेवढाच महत्वाचा. ओके. म्हणजे जर का माझ्या आई वडिलांना आर्थरायटिस असेल डिजनरेटिव्ह, तर मला डिजनरेटिव्ह आर्थरायटिस होण्याची शक्यता ही जास्त आहे. बरोबर. जसं माझ्या आई वडिलांना डायबिटीस असेल तर मला डायबिटीस होण्याची शक्यता जास्त आहे. ह्यालाच एक थिअरी आहे, त्याला प्रोग्रॅम्ड सेल डेथ असं म्हणतात. म्हणजे आईच्या पोटात तुम्ही असतानाच तुमचं कार्टिलेज किती दिवस टिकणार आहे किंवा ह्या कार्टिलेजवर काय काय गोष्टी आघात सहन केला जाऊ शकतो, हे रफली जेनेटिक मेकअप तुमचा तयार झालेला असतो. ह्या जर का जेनेटिक मेकअपला तुम्हाला ऑलरेडी इफ यू आर प्रोन फॉर आर्थरायटिस, म्हणजे तुमच्या आईला, तुमच्या मावशीला, काकाला, वडिलांना, आजोबांना आर्थरायटिस झालेला आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि जर का तुम्ही त्याला तरीही डिजनरेट करत राहिलात जास्त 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 विथ हाय BMI, तर यू आर गोइंग टू गेट आर्थरायटिस ॲट अ मच अर्लियर डेट. खूप लवकर त्या मनाने आर्थरायटिस होईल, वयाच्या 40मध्येच होईल. पण मग हे तुम्ही हुशारीने ओळखलं पाहिजेत की बाबा माझ्या आईवडिलांना आहे का, माझ्या फॅमिलीमध्ये हे रन होतंय का. जर का होत असेल तर मग मला वजन कमी करायला पाहिजे, आयडियल वेटच्या जवळ राहायला पाहिजे, स्नायूंच्या आजूबाजूची ताकद चांगली ठेवली पाहिजे, जेणेकरून छोट्या छोट्या इंजुरीज ज्या आहेत या होणार नाहीत. कारण तुम्ही चालता चालता पटकन कुठेतरी पाय लचकून पडणार नाही, कारण तुमचे मसल स्ट्रॉंग आहेत. जरी पाय लचकला तरी तुम्ही पटकन तो सावरू शकता. ह्या गोष्टी आपणच आपल्या जर का केल्या तर मग यंगर डिजनरेटिव्ह आर्थरायटिस म्हणजे कमी वयात होणारा आर्थरायटिस हा कमी होऊ शकतो. एका गोष्टीला म्हणजे कायम हाडांचं आरोग्य आणि याच्याबद्दल बोलतो त्यावेळेस आणि कुठल्याही लाईफस्टाईल डिसऑर्डर्स बद्दल ज्यावेळेस आपण बोलायला लागतो, एका गोष्टीबद्दल वारंवार सगळे बोलतात ते म्हणजे बैठकाम, म्हणजे सेडेंटरी लाईफस्टाईल. तर ज्यावेळेस आपण हाडांच्या आरोग्याबद्दल बोलतो त्यावेळेस तुमचं बैठकाम, कारण आता खरं तर सगळ्यांचं आयुष्य असंच झालंय की 7 ते 8 तास किमान बसून काम असतं. त्याच्यानंतर सुद्धा काय प्रवासात आपले बसूनच जातात, तास 2 तास प्रवासातच जातात आणि त्याच्यानंतर सुद्धा बेडवरती घरी काहीतरी बघा, नेटफ्लिक्स बघा, सोफ्यावरती बसा. आपला अर्ध्यापेक्षा जास्त वेळ किंवा 80% वेळ हा बसूनच जातो. तर याचा तुमच्या हाडांवरती परिणाम होतो का?
खूप छान प्रश्न विचारलास, कारण बहुतांशी माझ्याकडे येणारे ऑफिस बिअरर्स म्हणजे जे ऑफिसमध्ये काम करतात त्यांचा हा प्रश्न असतो. आपण मेडिसिन सोडून देऊयात, आपण थोडं अजून मागे जाऊयात, थोडं मागे जाऊन फिजिक्समध्ये जाऊयात. फिजिक्समध्ये एक सगळ्यात बेसिक लॉ आहे, स्ट्रक्चर डिपेंड्स ऑन फंक्शन. सो जर का तुमचं स्ट्रक्चर स्ट्रॉंग हवं असेल तर त्या स्ट्रक्चरला फंक्शनही दिलं पाहिजे. जर का मी फंक्शनच देत नाहीये, मी त्याच्यावर काही आघात होऊच देत नाहीये, मी चालतच नाही, मी उभाच राहत नाही, मी व्यायामच करत नाही, मी जिने चढत नाहीये, माझ्या हाडाला स्ट्रॉंग राहण्याची गरजच नाहीये. कारण की ते स्ट्रॉंग होऊन करायचंय काय, पुढे काहीच नाही आहे मला समोर. आय एम नॉट लुकिंग टू समथिंग की माझं हार्ड स्ट्रॉंग का राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे स्ट्रक्चर डिपेंड्स ऑन फंक्शन हा जर का आपण विचार केला तर बहुतांशी बैठं काम करणाऱ्या लोकांनी काय करावं, तर दर तासाभरानंतर एक 5 मिनिटं का होईना एक चक्कर मारावी, थोडं स्ट्रेचिंग करावं. हे सोडल्यानंतर वेट बेअरिंग एक्सरसाइजेस करावे, म्हणजे पायावर वजन आलं पाहिजे, हातावर वजन आलं पाहिजे. हातावर वजन येण्याकरता काय करायचं, तर प्लँक नावाचा एक व्यायाम आहे. हो. या प्लँकमध्ये तुमच्या हातावर वजन येतं, तुमचा कोर म्हणजे पोटाचे आणि पाठीचे मसल स्ट्रॉंग होतात. यंगर पेशंट्समध्ये जिने चढा उतरा, वजनांची कामं करा, जेणेकरून डंबेल्स वापरा किंवा फ्री वेट्स वापरा, जिममध्ये जाऊन काम करा, जेणेकरून तुमच्या हाडांना, तुमच्या स्नायूंना फंक्शन येईल. हे फंक्शन आलं की यंगर एज ग्रुपमध्ये तुम्हाला काही दुसरं करायला लागत नाही. द बॉडी इज केपेबल इनफ टू मेक युअर बोन स्ट्रॉंग. शरीर स्वतःहून त्याची ताकद वाढवेल, पण ती ताकद वाढवावी हे एन्व्हायरमेंट तयार करण्याचं काम तुमचं आहे. जर का मी फंक्शनच दिलं नाही तर माझं हाड स्ट्रॉंग होणारच नाही. हाडाची भूक वाढवली पाहिजे. करेक्ट, हाडाची भूक वाढवली पाहिजे म्हणण्यापेक्षा मला हे काय बाबा आघात होणार आहेत किंवा हे काम करायचं आहे आणि हे काम करण्याकरता मला तेवढी ताकद पाहिजे. उदाहरणार्थ आता तुम्ही दोघं जिमला जात असाल आणि मला 50 किलोचं वजन उचलायचं आहे, पहिल्या दिवशी नाही 50 किलो बरोबर. उचलत, त्याच्याकरता प्रॅक्टिस करायला लागते. हळूहळू हळूहळू करत तो स्नायू तयार होतो. सेम आहे आपल्या हाडांना काय किंवा स्नायूंना काय, ग्रॅज्युअली तुम्ही हे द्या. अदरवाईज तो स्ट्रक्चर तेवढा स्ट्रॉंग कधीच होणार नाही, कारण त्याला फंक्शनच नाही आहे, गरजच नाही आहे. नॅचरली शरीराला ते तेवढं स्ट्रॉंग होण्याची गरजच वाटत नाही. त्याच्यामुळे तुम्ही किती प्रोटीन खाल्लं, कॅल्शियम खाल्लेत, विटॅमिन खाल्लेत, ते वरून आले खालून गेले, हाडांपर्यंत पोहोचणारच नाही आहेत, कारण की गरजच नव्हती मला. सो हा कॉन्सेप्ट महत्त्वाचा आहे. सो तुम्ही आत्ता वजन उचलण्याबद्दल म्हणालात किंवा जिने चढण्याबद्दल म्हणालात. ॲक्च्युली याबद्दलच ना बऱ्याचदा खूप गोष्टी ऐकायला मिळतात, की पूर्वीची माणसं कुठे वजनं उचलत होती, कुठं ते डंबेल्स उचलत होते, जिम करत होते, मग त्यांना कुठे झाल्या ह्या गोष्टी, ह्याच्याबद्दल बऱ्याचदा बोललं जातं. बरोबर आहे. पूर्वीची माणसं डंबेल उचलत नव्हती, खरं आहे, अगदी खरं आहे. पूर्वीची माणसं कदाचित वजनही उचलत नव्हती, पण पूर्वीची माणसं सायकल चालवत होती. सो ते सगळ्या शरीराचंच वजन उचलत होते. सो डंबेल 5 किलो आहे, शरीराचं वजन 60 किलो आहे. सो ते 60 किलो उचलत होते, तुम्ही 5च किलो उचलत. दळणं आणत होती. दळणं घेऊन येत होती, हांडे भरून पाण्या बायका भरून घेऊन येत होत्या. पूर्वी पोरा टाकून त्या यांनी वर पाणी ओढायचं काम होतं. सो अँटी ग्रॅव्हिटी एक्सरसाइज आहे, विहिरीतनं तेवढं पाणी ओढलं जात होतं, त्याच्याकरता ताकद लागत होती. तो ओढलेलं पाणी तो हंडा उचलून परत घरात येऊन घेऊन यायचा आहे. पूर्वी बंब युजली घराच्या बाहेर असायचे, सो तिथले बंबामधलं पाणी काढून ती बादली भरलेली उचलून परत आंघोळी करता घेऊन यायची. आज काय गेलो, शॉवरचं बटन लावलं, गिझर चालू आहे, पटकन आंघोळ जाळी, काही प्रश्न नाही. सो वजनं उचलत नव्हती, कारण त्यांची इतरच कामं इतकी शारीरिक श्रमाची होती बरोबर. की त्यांना डंबेलची गरजच नव्हती. सो त्यांचं डे टू डे रुटीन ह्याच्यामध्येच खूप जास्त काम होतं, जे आपण तसं बघायचं गेलं तर पर्टिक्युलरली आता मी माझ्या लहानपणापासून विचार केलं, मला हे कधीच करायची गरज पडली नाहीये, कारण की ह्या सगळ्या गोष्टी मिळत होत्या. आता जर का मी हे करत नसीन, म्युन्सिपाल्टीचा नळ होता, पाणी नळ सोडलं की पाणी येत होतं, मला कुठल्याही जाऊन विहिरीतनं पाणी काढायला लागलं नाही. आमच्या घरामध्ये पहिल्यापासूनच गिझर लावलेला आहे, सो बंबामधलं पाणी गेलोय बाबा आणि एक बादलीभर पाणी घेऊन आलोय, हे नाही. शाळेमध्ये असताना सायकल वापरली, पण कॉलेजमध्ये गेल्यानंतर कॉलेज हॉस्टेल काय अगदी जवळजवळ होतं, पायीच गेलो. त्याच्यानंतर जेव्हा पुढे गेलो तेव्हा गाडी आली, सो सायकल कुठे आहे, सायकल राहिली नाही. अगदी लहानपणी मला आठवतंय, मी गावाकडे आहे, श्रीरामपूर म्हणून गाव आहे माझं नगर जिल्ह्यामध्ये, 1 किंवा 2च मजली बिल्डिंग असायच्या. सो तिथे मला कंपल्सरीली चढत जाणंच होतं. हो. आता आहेत 15 मजली बिल्डिंग, पण 3 लिफ्ट आहेत. सो मी 2 मजले पण चढत नाही. सो हे जे व्यायाम पूर्वीची लोक करत होती, हे आज आपण कोणीच करत नाही. त्याच्यामुळे त्यांना डंबेल्सची गरजच नव्हती, कारण ते डंबेलपेक्षा काही जास्त प्रमाणात व्यायाम होते. आत्ताचे डंबेल्स हे त्या मानाने खूप कमी आहेत आणि दिवसातला 1च तास आहे, ते दिवसामधले 8-8 तास करत होते. त्याच्यामुळे त्यांची हाडं पण जास्त स्ट्रॉंग होती, त्यांची ओव्हरऑल तब्येतही जास्त चांगली होती आणि फिजिकली दे वर फिटर कम्पेअर्ड टू अस, पर्टिक्युलरली जे लक्ष देत नाहीत त्यांच्या. स्त्रियांमध्ये रजोनिवृत्ती म्हणतात मराठीमध्ये त्याला, किंवा मेनोपॉज. सो मेनोपॉज नंतर कॅल्शियम लूज व्हायला सुरुवात होते आणि साधारणतः मेनोपॉज 45-48 येतो, 50 धरून चाला.
50ला आलेला मेनोपॉज एखादी स्त्री 65ला गेली आणि 65ला तुम्हाला तिथे बोन तुमचं वीक आहे हे कळालं, तर तुमचा बोन लॉस गेली 15 वर्ष चाललाय हो. तू 2 दिवस कॅल्शियमची गोळी घेऊन भरणार नाहीये. सो त्याला निदान पुढची 3 वर्ष लागणार आहेत हाडांची ताकद भरून यायला. कॉमनली परत अजून मला विचारलं जातं त्याच्यातला काही हे सांगतो मी. आपण कन्स्ट्रक्शन करताना बघतो. कन्स्ट्रक्शन फक्त सिमेंटनी होतं का? नाही, सळ्या घातलेलं सर. त्याला सळ्या लागतात, त्याला वाळू लागते, त्याला विटा लागतात. हाडसुद्धा फक्त कॅल्शियमनी नाही बनत. ह्याच्यामध्ये इतर सगळे मिनरल्स लागतात, पण त्याच्या इतकंच महत्त्वाचं प्रोटीन लागतं. प्रोटीन हा बेसिक मॅट्रिक्स आहे. प्रोटीन ह्या मॅट्रिक्सवर कॅल्शियम डिपॉझिट होतं आणि त्या हाडाची ताकद वाढते. सो तुम्ही खूप कॅल्शियम खाताय पण प्रोटीन खातच नाही आहात. काय उपयोग नाही त्या कॅल्शियमचा, कारण कॅल्शियम डिपॉझिट व्हायला मॅट्रिक्स तर पाहिजे. जर का मॅट्रिक्स नसेल, जर का त्याच्यामध्ये बेसिक काही एक आच्छादन नसेल ज्याच्यावर ते कॅल्शियम डिपॉझिट व्हायचं आहे, तो उपयोग नाही आहे. परत आपल्या देशामध्ये पर्टिक्युलरली व्हेजिटेरियनिझम जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे, तेव्हा प्रोटीनचं प्रमाण जेवणामधलं खूप कमी असतं आणि हे प्रोटीनचं प्रमाण जर का तुम्ही वाढवलं नाही तर त्याचा उपयोग होणार नाही. सो नुसतं कॅल्शियम खाऊन उपयोग नाही, त्याच्याबरोबर प्रोटीन्स घेणं खूप महत्त्वाचं आहे. व्हेजिटेरियन सोर्स ऑफ प्रोटीनसुद्धा ॲडिक्वेट आहेत. काही नॉन व्हेजिटेरियन सोर्सेस पर्टिक्युलरली अंड हा प्रॉबेबली सगळ्यात उत्तम सोर्स ऑफ प्रोटीन आहे. त्याची बायो अवेलेबिलिटी म्हणजे खाल्ल्यानंतरचं ॲब्सॉर्प्शन हे अंड्याचं प्रॉबेबली सगळ्यात जास्त आहे. पण ते सोडून व्हेजिटेरियन प्रोटीनचे सोर्सेस पण खूप आहेत. आहार जर का चौरस ठेवलात, त्याच्यामध्ये योग्य कडधान्य, डाळी, उसळी याचं प्रमाण चांगलं ठेवलं आणि कॅल्शियम घेतलं तर हाडाची घनता उत्तम राहणार आहे. पण हे लवकर सुरू करायला पाहिजे. हे साधारणतः 45च्या आजूबाजूला सुरू करायला पाहिजे ना 60च्या आजूबाजूला किंवा 65ला. जेव्हा हाड ऑलरेडी वीक झालंय, आता ते वीक झालेलं हाड सुधारायचं आहे, पुढची 4-5 वर्ष लागणार आहेत, 2 दिवसात नाही होणार आहे. 40-45 मध्ये सुरू केलं तर येस, तुम्हाला ती लेवल 60-65ची येईपर्यंत हाड वीकच होणार नाही, ह्याची काळजी घ्यायला. आपण आता कॅल्शियम बद्दलच बोलतोय, तर म्हणजे आयांचा आवडता कार्यक्रम असतो मला वाटतं लहानपणापासून, की रोज मुलांच्या घशात दूध ओतायचं, त्यांना जबरदस्ती करायचं का तर हाडं बळकट होतात आणि मग काय तर कॅल्शियम मिळतं त्यातनं. आणि कॅल्शियमच्या गोळ्या पण खाल्ल्यात मला हां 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 तर ते जबरदस्ती लहानपणापासून कॅल्शियम दिलं जातं. तर लहानपणापासनं आपण बोन डेन्सिटी किंवा हाडांची घनता वाढवण्यासाठी काही करू शकतो का? आणि फक्त रोज दूध पिणं पुरेसं आहे का? वाढत्या वयामध्ये पर्टिक्युलरली बिफोर 16 वयाच्या आधी मुलींमध्ये आणि 18 वर्षाच्या आधी मुलांमध्ये कॅल्शियमची रिक्वायरमेंट असते, कारण की इट इज अ टर्निंग बोन. त्याचं खूप नवीन नवीन हाड तयार होत असतं, उंची वाढत असते, हाडाचा साईज वाढत असतो, त्याच्यामुळे कॅल्शियमची रिक्वायरमेंट असते. 18 वयापासनं ते साधारणतः 40पर्यंत फार काही कॅल्शियम लागत नाही, कारण की तुमचं यू आर अन ॲडल्ट ऑलरेडी. तुम्ही जेवण व्यवस्थित घेताय, सगळीकडे बाहेर जाऊन खाताय, घरचं खाताय, सो ॲडिक्वेट तुमचा इनटेक आहे. लहान मुलांमध्ये खाण्याचं जर का आपण बघितलं, तर मी माझ्या मुलीचं बघितलं तर तिच्या मागे लागायला लागतं की बाई खा काहीतरी, निदान एवढं तरी खा, एक तरी पोळी खा, त्याच्याशिवाय बाहेर जाऊ नको, खेळायला जाऊ नको. त्याच्यामुळे कदाचित लहान मुलांना कॅल्शियम देणं हे बरोबर आहे. जर का तुमच्या मुलाचा आहार व्यवस्थित असेल, रोज एखाद दुसरं अंड खात असेल, आठवड्यातनं 2दा चिकन मटन काहीतरी खात असेल, किंवा आठवड्यातनं 3दा तुमच्या घरी स्वतः डाळी, कडधान्य, भाज्या, उसळी होत असतील, तर मग एक्स्ट्रा कॅल्शियमची काही गरज नाही आहे. दूध इज ॲडिक्वेट. दुधामध्ये कुठल्याही विविध प्रकारचे ते चॉकलेट फ्लेवर देणारे सबस्टन्सेस टाकायची गरज नाही आहे. ते गरज नाही, कारण त्याच्यामधनं जे मिळणार आहे हे तुम्हाला आहारामधनं मिळत आहे. कॉमनली याच्यामध्ये अजून टाकलं काय जातं तर व्हिटॅमिन डी टाकलं जातं. ही शोकांतिका आहे की भारतासारख्या देशामध्ये व्हिटॅमिन डीची गोळी घ्यायला लागते, आणि या शोकांतिकेमध्ये मी एक आहे. मी सकाळी काय करतो, 6 वाजता उठतो, 1 तासभर व्यायाम करतो, 7:30 वाजता आंघोळ बिंघोळ करून घराच्या बाहेर पडतो. बाहेर पडलो की गाडीमधनं बसतो, ऑपरेशन थिएटरला पोहोचतो. सकाळी ऑपरेशन सुरू झालं की 12पर्यंत ऑपरेशन संपतात, मग 1-2-3 तास ओपीडी असते, की परत पुढचं ऑपरेशन असतं, की तिकडनं परत गाडी निघला येतो, संध्याकाळची ओपीडी बघतो, 8 वाजले घरी जातो, परत काहीतरी संध्याकाळी अर्धा तास चाललो, काहीतरी टीव्ही बघितला, गप्पा मारल्या, जेवण केलं, झोपलो. सूर्यप्रकाश कुठे आहे? सो आहे देवानी खूप दिलाय, मी कुठे घेतलाय? सो हे जसं माझं शेड्यूल आहे तसंच बहुतांशी लोकांचं शेड्यूल आहे. ऑफिस बेअर असतं तर तेच आहे. शनिवार रविवार कदाचित आपण जातो, आपल्याकडच्या पर्टिक्युलरली मुली, शनिवार रविवार तुम्ही बाहेर गेलात तर ते पूर्ण असं गुरफटून तुम्ही जाता. अहो, हे गुरफटून जाता बरोबर आहे, टॅन होऊ नये म्हणून कदाचित, पण त्याच्यामुळे जो काही एकच दिवस व्हिटॅमिन डी मिळणार होतं तेही तुम्ही घालवलं.
कॉमनली आपल्याकडे लोकांना असं वाटतं मी उन्हात बसतो, ते खिडकीच्या काचेच्या मागे बसतात. ते सगळे UV रेज फिल्टर झाले तुमचे. सो डायरेक्ट सूर्यप्रकाश पडला पाहिजे. डायरेक्ट सूर्यप्रकाश पडला पाहिजे. स्किनच्या वर कुठल्याही प्रकारचं लोशन नकोय किंवा कपडा नकोय. सनस्क्रीन लावून व्हिटॅमिन D3 मिळत नाही. काही सनस्क्रीन्स आहेत की ज्याने व्हिटॅमिन डी फिल्टर होणार नाहीत, पण मग ती सनस्क्रीन तुम्ही तशी पद्धतीची घेतली आहेत का? काही टॅनिंग क्रीम असतात, म्हणजे तुम्हाला मुद्दामून टॅन करता यावं अशा पद्धतीची ही क्रीम्स आहेत. मग त्याच्यामध्ये तो UV रे फिल्टर होणार नाही अशा पद्धतीची ती क्रीम्स आहेत. पण ती खूप महाग आहेत किंवा ती इतक्या इझिली कदाचित अवेलेबल पण नाहीत. त्याला स्पेशलाइज दुकानांमध्ये जायला लागतं आणि हे सगळं करायला लागतं. त्याच्यापेक्षा दिवसातले 10 मिनिटं निदान पुरुषांनी तरी शर्ट काढून फक्त एखाद्या शॉर्टवर जर का तुम्ही उन्हात जाऊन बसलात तर तुम्हाला ॲडिक्वेट व्हिटॅमिन डी मिळणार आहे. देवानी फुकट वाटलंय, आपण घेत नाही आहोत. स्त्रियांमध्ये निदान स्लीवलेस घालून थोडासा शॉर्ट काहीतरी हे करून थोडा मांड्यांचा पार्टपर्यंत जर का उघडं ठेवून उन्हामध्ये बसलात तरी ॲडिक्वेट होणार आहे. आणि जर का तरीही पुरत नसेल तर व्हिटॅमिन डी जरूर घ्यावं. व्हिटॅमिन डी घेतल्याने नुकसान नाही, प्रोव्हायडेड त्याचा ओव्हरडोस होत नाहीये. फार कमी व्हिटॅमिन्स आहेत अशी की ज्यांचा टॉक्सिसिटी असते. म्हणजे बहुतांशी व्हिटॅमिन जास्त घेतल्याने काय होतं, वॉटर सोल्युबल असतात, ती शरीर बाहेर फेकून देतं. व्हिटॅमिन डी तसं नाही आहे. व्हिटॅमिन डीला टॉक्सिसिटी आहे. सो व्हिटॅमिन डीच्या गोळ्या उगाचच वाटलंय मला मी काही उन्हात जात नाही म्हणून आपले दर आठवड्याला एक खात आहे हायर डोसची गोळी, इज नॉट अ गुड आयडिया. ॲव्हरेजली आपल्याला व्हिटॅमिन डीची गरज ही 2000 इंटरनॅशनल युनिट्स दिवसाची आहे. 365 दिवस किंवा 52 आठवडे आहेत आपल्याकडे. ह्यात 52 आठवड्यात जर का तुम्ही 2000चा विचार केलात, नॉर्मली जी हाय स्ट्रेंथ गोळी मिळते ही 60,000ची असते. 60,000 म्हणजे तुमचा 2 महिन्याचा डोस आहे. सो 2 महिन्याचा डोस तुम्ही एका आठवड्यात घेताय. असे जर का 52 आठवडे गोळी घेतली तर तुम्हाला टॉक्सिसिटी होईल. सो जर का घ्यायची असेल तर 2 महिन्याला एक, याचा अर्थ वर्षामधनं 6 गोळ्या. तुम्ही जर का ऑलरेडी लो असाल तर वर्षातल्या 8 गोळ्या. ह्याच्यापेक्षा जास्त घ्यायच्या असतील तर बिना चेक केल्या घेऊ नका. व्हिटॅमिन डीला टॉक्सिसिटी आहे आणि इट कॅन बी फेटल टॉक्सिसिटी. भयंकर त्रास होऊ शकतो, पर्टिक्युलरली लहान मुलांमध्ये. सो व्हिटॅमिन डी न तपासता 6 ते 8 गोळ्यांच्या वर घ्यायचं नाही. बरेचदा काही डॉक्टरांनी दिलेले असतात व्हिटॅमिन डी, पुढच्या डॉक्टरांकडे तुम्ही गेलात त्यांना माहिती नसतं आधीच्या डॉक्टरांनी दिले, ते परत लिहून देतात. त्यांना सांगावं की डॉक्टर मी या गोळ्या ऑलरेडी घेऊन झालेल्या आहेत. मग अशा वेळेला ते तपासणी करतील. जर का काही व्हिटॅमिन डी रिलेटेड आजार असतात, मला असं वाटलं की हा व्हिटॅमिन डी रिलेटेड आजार आहे, तुम्ही घेऊन झाले आहेत, तरी मी म्हणेन की नाही मग तपासणी करून घ्या. मग तुम्हाला आहे का कमी, इन्सफिशियन्सी आहे का, असेल तर आपण देऊया, नसेल तर द्यायला नको. सो कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी लहान मुलांना द्यावं का? जरूर द्यावं. जर का आहार चौरस नसेल, तुम्हाला वाटतंय की मूल ॲडिक्वेट जेवत नाहीये, खात नाहीये किंवा बाहेर जाऊन उन्हात खेळत नाहीये, दूध पित नाहीये किंवा इतर ॲक्टिव्हिटीज त्याच्या थोड्या डल झाल्या आहेत, तर कॅल्शियम जरूर द्यावं, व्हिटॅमिन डी जरूर द्यावं. पण जर का आहार व्यवस्थित असेल तर व्हिटॅमिन डी कॅल्शियमची गरज नाही लहान मुलांमध्ये. 18 ते 40 व्हिटॅमिन डी येस गरज लागणार आहे कारण एक्सपोजरच नाही आहे. कॅल्शियम गरज नाही कारण आहार ॲडिक्वेट आहे. 40च्या पुढे व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम घ्यावं का? निश्चित घ्यावं. पर्टिक्युलरली स्त्रियांनी त्याच वयाला सुरू केलं पाहिजे. पेरीमेनोपॉझल एरिया म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे मेनोपॉज आल्यानंतर नाही, तो यायच्या आधीपासूनच सुरू करायचं आणि मग तिथून पुढे कायम चालू ठेवावं. पुरुषांमध्ये आहारही कम्पॅरेटिव्हली स्त्रियांपेक्षा जास्त असतो. त्याच्यामुळे पुरुषांमध्ये इतकं पटकन व्हिटॅमिन डी लागत नाही, कॅल्शियम लागत नाही. थोडं अजून वय जास्त झालं, 60च्या आजूबाजूला गेलं की पुरुषांनी कॅल्शियम घ्यायला सुरुवात करावी. तोपर्यंत पुरुषांना युजली कॅल्शियमची गरज लागत नाही. राईट. आता आपण व्हिटॅमिन D3च्या गोळीबद्दल बोललो, तर साधारणतः त्याच्यात पण बऱ्याचदा आता गोळी असते, लिक्विड्स शॉट्स असतात, सॅशे असतात, ते पाण्यात टाकून प्यायचे. त्यांनी काही ॲब्सॉर्प्शनला फरक पडतो? कारण बऱ्याचदा त्याच्याबद्दल पण खूप इंस्टाग्राम रील्स येतात, मिथ्स असतात की बरोबर. व्हिटॅमिन डीचे प्रायमरीली आपण असं बघूयात की 2 टाईपचे व्हिटॅमिन डी आहेत. एकाला म्हणायचं वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन डी आणि दुसऱ्याला म्हणायचं फॅट सोल्युबल व्हिटॅमिन डी. सो काही ग्रॅन्युल्स पूर्वी यायचे विच वेअर प्रायमरीली अ फॅट सोल्युबल व्हिटॅमिन डी आणि कॉमनेस्ट मिस्टेक जे लोक करायचे ते पाण्यात घ्यायचे. सो तो पाण्यात डिझॉल्व्हच होत नाही. सो त्याच्याकरता ते दुधात टाकून घ्यावं. दुधामध्ये अगदी खूप जरी फॅट नसलं तरी प्रायमरीली दुधाची साय होणार आहे, त्याच्यामुळे त्यात काही ना काहीतरी फॅट कंटेंट आहे. या फॅट कंटेंटमुळे ते व्हिटॅमिन डी त्या दुधात मिझॉल्व्ह व्हायचं आणि मग ते प्यायलं की फायदा व्हायचा. परत कॉमनली मिस्टेक उकळत्या दुधात घालायचं. सो उकळत्या दुधात ते घातलं डिसइंटिग्रेट होईल, म्हणजे खराब होईल. म्हणजे ल्यूक वॉर्म, तुमचं बोट घालून बघा भाजत नाहीये, अशा त्या दुधामध्ये घातलं तर ते डिसइंटिग्रेट होणार नाहीये. आजकाल वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन डी मिळतात, त्याच्यामुळे तुम्हाला दूध घ्यायचीच गरज आहे असं काही नाही. तुम्ही डायरेक्ट पाण्याबरोबर घेऊ शकता. मग ते तुम्ही सॅशे फॉर्मॅटमध्ये घ्या, गोळी फॉर्मॅटमध्ये घ्या, च्युएबल टॅबलेट म्हणून घ्या, काही फरक पडत नाही. इट इज जस्ट अ मीडियम ऑफ गेटिंग इट बॅक इन टू युअर स्टमक. कुठल्या पद्धतीने घेतलंय याने काहीच फरक पडत नाही. वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन डी आहे, पोटात गेलंय,
तुम्ही पाण्याबरोबर घेतलं प्रश्न मिटलाय. ऑइल सोल्युबल व्हिटॅमिन डी आहे आणि ते तुम्ही एखाद्या दुधामध्ये किंवा अशा सबस्टन्समध्ये घेतलेत आणि पोटात गेले तरी चालतं. अल्टिमेटली व्हिटॅमिन डी ॲब्सॉर्ब व्हायला महत्व आहे. ते ॲब्सॉर्ब करण्याकरता मीडियम कुठलं आहे हे फक्त बघा. वॉटर सोल्युबल असेल तर मग दुधाची गरज नाही. ऑइल सोल्युबल किंवा फॅट सोल्युबल असेल तर दुधाबरोबर घ्यावं. व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमचं काही कनेक्शन आहे का? कारण बऱ्याचदा ते दोन्ही एकत्र येतात असं बोललं जातं. करेक्ट. व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम मग अशी मी दिलेल्या सिमिलीमध्ये कन्स्ट्रक्शन करायचं आहे. कॅल्शियम हे सिमेंट आहे, हो. पण हे सिमेंट चिकटण्याकरता मला वाळू पाहिजे. सो व्हिटॅमिन डी हे वाळू आहे. त्याचा RCC हे प्रोटीन आहे. सो व्हिटॅमिन डीचा 2 ठिकाणी उपयोग आहे. एक, तुमचं कॅल्शियम पोटामधनं किंवा आतड्यांमधनं ॲब्सॉर्ब करण्याकरता सगळ्यात पहिला, आणि दुसरं रक्तामधलं कॅल्शियम हाडामध्ये ढकलण्याकरता. या दोन्ही ठिकाणी व्हिटॅमिन डीचा उपयोग असतो. सो व्हिटॅमिन डी गरजेचा आहे का? 100% गरजेचा आहे. विदाऊट व्हिटॅमिन डी कॅल्शियमचा काहीच उपयोग नाही. म्हणजे तुम्ही जर का व्हिटॅमिन डी मध्ये डेफिशियंट असाल, खूपच वाईट व्हिटॅमिन डी आहे आणि तुम्ही 5 वर्ष कॅल्शियम खाताय विदाऊट व्हिटॅमिन डी, त्या कॅल्शियमचा काही उपयोग नाही. म्हणजे तो वरून घेतलं आणि खालून गेलं, कारण ते हाडामध्ये जाण्याकरता लागणारा जो बेसिक चॅनल आहे तो चॅनल ओपनच नाही झाला तुमचा. सो व्हिटॅमिन डी हे घ्यायलाच पाहिजे. फॉर्च्युनेटली आता बहुतांशी कमर्शियली अवेलेबल जे व्हिटॅमिन डी मिळतात बाजारामध्ये, त्याच्यामध्ये लो डोस व्हिटॅमिन डी दिलेलं आहे, विच इज हेल्पफुल फॉर ॲब्सॉर्प्शन, अगेन विच इज हेल्पफुल ते हाडामध्ये घुसवण्याकरता. पण मुळात जर का डेफिशियन्स असाल तर एवढं व्हिटॅमिन डी पुरणार नाही आहे. मग तुम्हाला अजून व्हिटॅमिन डी लागतं. जॉईंट आणि या सगळ्याबद्दलच बोलतोय, तर एक मध्यंतरी खूप जण त्याच्याबद्दल बोलत होते आणि परत परत ऐकायला मिळतं ते म्हणजे कोविड नंतर फार जॉईंट पेनचे त्रास वाढलेत. म्हणजे कोविड नंतर मग कोणी म्हणतं की नाही ते वॅक्सिनमुळे झालंय, मग कोणी म्हणतं की नाही त्या काळात इतकी औषधं घेतली की त्याचा काहीतरी परिणाम झाला, रेमडेसिवीर सारखी औषधं घेतली, काही स्टेरॉइड्स घेतले, मग त्यामुळे खरंच कोविड नंतर जॉईंट पेनमध्ये, मग कारण तुम्ही इतकं एक्सटेन्सिव्ह त्यामध्ये काम करता, कोविड नंतर खरंच जॉईंट पेनचं प्रमाण वाढलंय का? माझा रोजचंच काम जॉईंट रिप्लेसमेंटच आहे. हो. त्याच्यामुळे माझ्याकडे येणारे बहुतांशी पेशंट्स हे आयदर खुबा किंवा गुडघा ह्याचा आर्थरायटिस घेऊनच येतात. आणि पर्टिक्युलरली कोविड नंतर हिप आर्थरायटिसचं प्रमाण प्रचंड वाढलंय. प्रचंड म्हणजे 2020च्या आधी हिप आर्थरायटिस विसावेस नी आर्थरायटिस याच्यामध्ये माझ्याकडे 5 हिप आर्थरायटिसचे पेशंट येत असतील तर 95 नी आर्थरायटिसचे पेशंट्स होते. आता माझ्याकडे साधारणतः 30 हिप आर्थरायटिसचे पेशंट आणि 70 नी आर्थरायटिसचे पेशंट्स इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढले. म्हणजे काय म्हणायचं, राईज इज फेनॉमिनल. आणि याचं कारण जे आहे, याचं महत्त्वाचं कारण आहे, त्याला हायपर कोॲग्युलेशन डिसऑर्डर असं म्हणतात. म्हणजे रक्त गोठण्याची शक्यता ही जास्त होणे, आणि कोविड ह्या आजारामुळे हा त्रास होण्याची शक्यता जास्त आहे. मग हा खुब्यालाच का होतो, बाकीच्या ठिकाणी का होत नाही, हा साहजिक प्रश्न यायला पाहिजे. तर खुब्याला एक रक्तवाहिन्यांच्या बाबतीत जर का बोलायचं तर एक कॉन्सेप्ट त्याला म्हणतात एंड आर्थरायटिस. म्हणजे एखाद्या भागाला रक्तपुरवठा करणारी एकच रक्तवाहिनी. बहुतांशी ठिकाणी त्याला कोलॅटरल्स असतात. म्हणजे एका ठिकाणून नाही आलं तर दुसरीकडनं येईल, दुसरीकडनं नाही आलं तर तिसरीकडनं येईल, थोडं कमी येईल. पण खुब्याला एंड आर्टरी आहे. म्हणजे एका ठिकाणून रक्त नाही गेलं तर दुसरीकडनं रक्त यायला काही चॅनलच नाही आहे. मग हायपर कोॲग्युलेशन डिसऑर्डर म्हणजे रक्त गोठण्याचं प्रमाण हे जास्त झाल्यामुळे ही रक्तवाहिनी बंद पडली की त्या खुब्याचा रक्तपुरवठा बंद पडलाय. जसं आपल्याला हार्ट अटॅक येतो म्हणजे काय होतं, हार्टचा रक्तपुरवठा बंद पडतो. पॅरालिसिस येतो म्हणजे मेंदूचा रक्तपुरवठा बंद पडतो. तसाच खुब्याचा रक्तपुरवठा बंद पडला की त्याला इन्फार्क्ट बसतो. इन्फार्क्ट म्हणजे रक्तपुरवठा बंद पडणे. एकदा हा रक्तपुरवठा बंद पडला की त्या हाडाचा भाग सडायला सुरुवात होते किंवा आतल्यात खराब व्हायला सुरुवात होते. आता ॲक्च्युली सडत नाही तो, कारण की बाहेरून काही अजून झालेलं नाही आहे. सो पण मेला आहे तो भाग. तो मेलेला भाग, तिथे रक्तपुरवठाच नीट नसल्यामुळे शरीर भरवून आणू शकत नाही आणि मग तो खराब व्हायला लागतो. आणि तो बॉलचा जो गोल गरगरीतपणा आहे, हा गोल गरगरीतपणा खराब होतो आणि तो कोलॅप्स होतो किंवा वेडावाकडा होतो. हा वेडावाकडा झाला की तुम्हाला आर्थरायटिस किंवा दुखायला सुरुवात होते. ह्या प्रोसेसला आम्ही AVN किंवा एव्हॅस्क्युलर नेक्रोसिस असं म्हणतो. मग अशी म्हटलं असतं तसं व्हॅक्सिनमुळे होतं का? नाही होत. नाही तर जर का व्हायचं असतं तर 1,140 कोटी जनता आहे आपल्याकडे आणि 140चे 140नी व्हॅक्सिन घेतले, सगळ्यांनाच झालं असतं. सो सगळ्यांना नाही होत. व्हॅक्सिनशी रिलेटेड नाही आहे हे, हा कोविडशी रिलेटेड आहे. प्री एक्झिस्टिंग डिसिजेस तुम्हाला जर का असतील तर हा होण्याची शक्यता जास्त असते. तू म्हटलंस रेमडेसिवीर घेतली किंवा स्टेरॉइड घेतली, बरोबर आहे. हो, तेव्हाच्या काळी खरं सांगू तर डॉक्टरांनाच माहिती होतं हा आजार काय आहे, याला ट्रीटमेंट काय करायची आहे. डोळ्यासमोर लोक मरत होती. मी स्वतः ऑर्थोपेडिक सर्जन आहे, पण तेव्हा मी जाऊन कोविड वॉर्डमध्ये काम केलंय, कारण की डॉक्टरच नव्हते अवेलेबल. सो एखाद्या पेशंटला काय ट्रीटमेंट द्यायची, हा आजार काय तेच माहिती नाही. मग त्यातल्या त्यात
जीव वाचवण्याकरता काय करता येतं, स्टिरॉइड हे असं एक पदार्थ आहे की जो तुम्हाला प्रत्येक ठिकाणांना बाहेर काढून आणू शकतो. सो स्टिरॉइड दिलेत का, हो तेव्हाच्या काळी दिलेत, पण नाईलाज होता, नाही स्टिरॉइड दिले तर लोक मरतील. सो स्टिरॉइडमुळे खुबा खराब झाला हो, पण त्या स्टिरॉइडमुळे जगलात पण तुम्ही. सो त्या स्टिरॉइडला नावं ठेवण्यात अर्थ नाहीये. तेव्हाच्या काळी तेव्हा आपल्याला माहितीच नव्हतं. आता जर का आपण नॅचरल हिस्ट्री मागच्या एक 100, 200, 500 वर्षांची बघितली, तर अशा प्रकारचे पॅन्डेमिक हे साधारणतः 100 वर्षांनी येतात. हो. सो होपफुली तुझ्या माझ्या आपल्या सगळ्यांच्याच लाईफटाईममध्ये हा आजार परत किंवा ह्याच्याशी सिमिलर आजार आपल्याला परत दिसणार नाहीये. पण तेव्हाच्या काळी जे काही केलं गेलं ते तुमचा जीव वाचवण्याकरताच होतं. त्याचे कदाचित साईड इफेक्ट झालेत, मान्य आहे, स्टिरॉइड जास्त दिल्याचे साईड इफेक्ट आहेत, पण त्याच्यामुळे तुम्ही जिवंत पण आहात. हा स्टिरॉइड घेतल्यामुळे खुबे खराब होणं, खांद्यांचा सांधा हा सेकंड सांधा आहे की ज्याला एव्हियन होतो स्टिरॉइडमुळे किंवा कोविडमुळे सुद्धा, पण त्याच्यावर वजन येत नाही आणि वजन न आल्यामुळे दुखत नाही. खुब्याच्या सांध्यांवर वजन येतं आणि वजन आल्यामुळे दुखतं आणि म्हणून तो जास्त प्रमाणात दिसून येतो कम्पेअर्ड टू अ शोल्डर एव्हियन. आपण आता त्या हिप आर्थरायटिस बद्दलच बोलतो, तर मला जेन्युइन प्रश्न पडतो की ज्यावेळेस खुब्यांचा संधिवात होतो किंवा हिप आर्थरायटिस होतो, त्यावेळेस नेमकं कुठल्या भागात दुखतं, म्हणजे ते पेन काय पद्धतीचं असतं, त्याचं प्रमाण किती असतं आणि ते किती वेळात, म्हणजे काय टाईपचं पेन असतं आणि किती वेळात त्याच्यावरती लगेचच काहीतरी तातडीनं करण्याची गरज असते. कारण बऱ्याचदा ना ते कंबर दुखतीये, पाठ हां. दुखतीये आणि कुठेतरी लोअर बॅक दुखते, म्हणजे कमरेच्या खाली कुठेतरी दुखते, नक्की कुठे दुखते कळत नसतं आणि ते आपल्याला. इतकं अनकम्फर्टेबल असू शकतं की कळतच नाही काय होतंय. म्हणजे पूर्ण अंगच दुखायला लागतं. हम्म. बऱ्याच लोकांना हे कन्फ्युजन आहे की बाबा हे कमरेचं दुखणं आहे का खुब्याचं दुखणं आहे, हम्म. आणि त्याच्यामध्ये डिफरन्शिएट करता येत नाही किंवा खरं तर मेडिकली तुम्हाला डिफरन्शिएट करणं फार अवघड नाहीये. खुब्याचं दुखणं हे तुमच्या जांघेत दुखतं ओके. अच्छा. आणि हिपचं दुखणं किंवा स्पाईनचं दुखणं किंवा कमरेचं दुखणं हे मागच्या बाजूला दुखतं. सो कमरेच्या भागामध्ये खुब्यामुळे जवळपास कधीच दुखत नाही. खुब्यामुळे दुखायचं असेल तर हे जांघेत दुखतं. आता आपण मगाशी एव्हियन बोललो, त्याच्याबद्दल किती फास्ट ॲक्शन्स घ्याव्यात किंवा हे करावं, ह्याच्याकरता प्रायमरीली आपल्याला एव्हियनच्या स्टेजेस समजल्या पाहिजेत. स्टेजेस का कळायला पाहिजेत? कारण स्टेजेसवर अवलंबून ट्रीटमेंट आहे, स्टेजेसवर अवलंबून प्रोग्नोसिस आहे, म्हणजे पुढे त्या खुब्याचं काय होणार आहे हे ठरणार आहे. सॉरी, एव्हियन म्हणजे? एव्हियन म्हणजे ए व्हॅस्क्युलर नेक्रोसिस किंवा रक्तपुरवठा खराब झाल्यामुळे हाडाचा आतल्या आत सडणे किंवा खराब होणे. ठीक. एव्हियनचे बेसिकली 4 स्टेजेस आहेत. 4 स्टेजेसमध्ये स्टेज 1 ज्याच्यामध्ये एक्सरे काहीच दिसत नाही. एक्सरे हा नॉर्मल येतो. पेशंट माझ्याकडे सांगतो की डॉक्टर माझा जांघेत दुखतंय. तपासताना मला बाकी सगळ्या गोष्टी ओके असतात. दाबलं जांघेमध्ये जोरात की पेशंटला कळ येते, पण हालचाल पूर्ण असते. एक्सरे केला, एक्सरे नॉर्मल येतो. हा स्टेज 1 आहे. स्टेज 1 एक्सरे बहुतांशी वेळा कोणीच लक्ष देणार नाही, कारण की पेशंटला हिस्ट्री 8-15 दिवसांची, महिन्याचीच असते. त्याच्यामुळे त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आता जर का तुम्ही स्टेज 1च्या पेशंटचा MRI केला तर त्याच्यामध्ये इन्फार्क्ट दिसतो. इन्फार्क्ट म्हणजे काय? रक्तपुरवठा बंद हां. पडल्यामुळे तेवढा भाग त्याला काय म्हणूयात, हार्ट अटॅक सारखा बोन अटॅक म्हणूयात आपण, हे आलेलं दिसतं. तो स्टेज 1 आहे. बहुतांशी वेळा, आता मी गेले 20 वर्ष याच फील्डमध्ये आहे, इवन कोविड नंतर सुद्धा बहुतांशी वेळा ग्रेड 1 एव्हियन माझ्याकडे येतच नाहीत. कारण का? कारण तोपर्यंत त्यांना काही फार विशेष झालेलंच नसतं. एखादी पेनकिलरची गोळी कोणीतरी डॉक्टर सांगतात किंवा ते स्वतःहून घेतात आणि खरंच दुखायचं थांबतं. पुढचे 8-15 दिवस एकच गोळीने दुखणं थांबतं आणि मग ग्रॅज्युअली हे दुखणं वाढत जायला लागतं. मग कसं होतं? डॉक्टर मला नॉर्मल चालताना काही दुखत नाही, पण मांडी घातली की दुखतं किंवा इंडियन स्टाईल खाली लघवी संडासला बसलो की दुखतं किंवा जिने चढलो उतरलो ना की दुखायला सुरुवात होते. अजून कॉमनेस्ट, मोटरसायकल चालवत असेल तशी ढांग मारताना जेव्हा पाय मी इकडनं तिकडे नेतो तेव्हा तिथे दुखतं. एकदा बसलो गाडीवर की मग पुढे 100 किलोमीटर जाऊ शकतो मी, पण परत पाय काढताना दुखतं. हा स्टेज 2 एव्हियन आहे. म्हणजे काय? आता हालचालींवर तुमच्या रिस्ट्रिक्शन्स यायला लागली आहेत किंवा हालचाल करताना दुखायला लागलंय. मग एक्सरे केला की त्याच्यामध्ये बोनमध्ये चेंजेस दिसायला सुरुवात होते. हे बोनमध्ये चेंजेस दिसायला सुरुवात झाले की ते कुठल्या लेवलला चेंजेस आहेत हे पहिले बघायला लागतं. मग त्याचा एक MRI करायला लागतो आणि अँगल कॅल्क्युलेशन्स करतात. हा MRI करताना सुद्धा त्या MRI सेंटरला माहिती पाहिजे की मला हा अँगल पाहिजे. अदरवाईज मला फक्त एव्हियन आहे का नाही आहे एवढंच बघायचं असेल तर तेवढा डेडिकेटेड MRI केला जात नाही. हा मला MRI करताना त्याच्यातला अँगल किती आहे हा अँगल मोजायचा असेल तर त्याचे काही स्पेशल सिक्वेन्सेस घ्यायला लागतात. सो MRI सांगताना आम्ही लिहून देतो की बाबा हा अँगल कॅल्क्युलेट करून पाठवा. हा मी कॅल्क्युलेट नाही करू शकत. हा त्या कॉम्प्युटरवर त्याच्या ह्याच्यामध्ये सॉफ्टवेअरवर कॅल्क्युलेट करायला लागतो. पण त्या MRI सेंटरला आधीपासून माहिती पाहिजे हा अँगल काढायचा आहे. मग स्टेज 2च्या पेशंट्सना जर का तुम्ही तो अँगल कॅल्क्युलेट केलात आणि तो अँगल एका सर्टन लेवलच्या आत असेल तर ह्या खुब्याला वाचवण्याचा प्रयत्न करा.
जर का तो एका सर्टन लेवलच्या वर असेल, परत आता हे गेल्या 5 वर्षांचं नॉलेज आहे, हे याच्या पूर्वीचं नव्हतं नॉलेज, कारण हा आजार इतका कॉमन नव्हता. हो. जर का तो एका सर्टन लिमिटच्या वर असेल, त्याला आम्ही वाईड अँगल इन्फार्क्ट म्हणतो. वाईड अँगल इन्फार्क्ट असेल तर याचा अर्थ मेजर हार्ट जे आहे त्याचा रक्तपुरवठा गेलाय. आता तो रक्तपुरवठा रिस्टोअर करणं हे खूप अवघड आहे. जर का तो अँगल नॅरो असेल तर याचा अर्थ मेजर हार्ट अजूनही बरं आहे, थोडा एक पार्ट आहे जो खराब झाला आहे. मग तो अँगल जर का छोटा असेल तर मला तो रक्तपुरवठा वाचवता येतो. मग अशा वेळेला काही औषधं आहेत, बिसफॉस्फोनेट्स हे त्या औषधाच्या सब कॅटेगरीचं नाव आहे. ही औषधं आहेत, कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन डी आहे, इतर काही प्रकारचे आहेत, जेणेकरून ते हाडाचा रक्तपुरवठा रिस्टोअर करता येतो का हाही प्रयत्न आहे, पण उरलेलं हाड स्ट्रॉंग करावा त्यातला खरा प्रयत्न असतो. ह्यानी फायदा होत नसेल तर त्याला कोर डिकॉम्प्रेशन म्हणतात, म्हणजे आत जाऊन त्या हाडाला भोग पाडायचं, जिथे खराब हाड आहे ते काढून टाकायचं. आता परत आपण हा 1 मिनिटं विषय बाजूला ठेवूयात आणि वेगळ्या कॉन्सेप्टला जाऊयात. जेव्हा एखाद्या स्त्रीला प्रेग्नन्सी राहते तेव्हा काय होतं, तर तिच्या शरीरातला सगळा रक्तपुरवठा, सगळं न्यूट्रिशन हे ते बाळाकडे डायव्हर्ट होतं. हो. कारण का, इट इज अ न्यू ग्रोईंग फिटस. हीच कॉन्सेप्ट जर का आपण एक्स्ट्रापोलेट केली खुब्यामध्ये, की आता माझ्या हाडामध्ये एक रक्त पुरवठा खराब झालेलं खराब हाड आहे, मी तिथे भोग पाडलं, ते खराब हाड खरवडून काढून टाकलं आणि तिथे मी एक नवीन ऑस्टिओसाइट टाकल्या. म्हणजे काय, हाडाची मूळ पेशी ज्याच्यापासनं हाड सुरू होतं, तर ते तुमचंच बाळ मी तुमच्या खुब्यात टाकलंय. आता द बॉडी इज ट्राईंग टू प्रिझर्व दॅट, कारण की त्या बॉडीला हे नवीन बाळ वाढवायचंय हो. आणि हे बाळ वाढवण्याकरता मला रक्तपुरवठा डायव्हर्ट करायला पाहिजे. सो द बॉडी इज नाऊ वर्किंग टू गेट ब्लड सप्लाय बॅक. ही प्रत्येकच पेशंटमध्ये सक्सेसफुल असं होईल असं नाही आहे. हे जर का योग्य वेळी, योग्य स्टेजला आणि योग्य अँगलच्या पेशंट्समध्ये केलं तर याचा सक्सेस रेट उत्तम आहे. पण चुकीच्या स्टेजला, खूप वाईड अँगलला केलं तर फेल्युअर ॲश्युअर्ड आहे, कारण की पूर्णच हाड मी पूर्ण त्याला नवीन रक्तपुरवठा नाही आणू शकत, थोड्याशा एरियाला आणू शकतो. मग पुढची स्टेज येते, स्टेज 3, ज्याच्यामध्ये हाडाचा ओबडदोबडपणा यायला सुरुवात होते. जर का तुम्ही बॉलचा एक्सरे किंवा हे बघितलं तर गोल गरगरीत असतो तो. हा गोल गरगरीतपणा त्याचा खराब होतो आणि ओबडदोबड होतो. हा ओबडदोबड एकदा झाला की यू आर ॲट अ पॉईंट ऑफ नो रिटर्न. आता त्याला परतीचा मार्ग नाही. बॉल खराब झाला की मी तो नीट करू नाही शकत. तो खराब होण्याच्या आधी काहीतरी करता येऊ शकतं, प्रयत्न करता येऊ शकतं. त्यातला महत्त्वाचा पार्ट इज अंडरलाईन करायला पाहिजे, प्रयत्न. ॲश्युरन्स नाही आहे तो. हा मी प्रयत्न करतोय शरीराने तो बॉल नीट करावा याचा. ओबडदोबड झाला की संपलाय गेम. आता तुम्हाला हे बॉल खराब झालाय, आता काही गोळ्या, औषधं, वेट रिडक्शन, मॉडिफिकेशन ऑफ ॲक्टिव्हिटीज, काही गोष्टी करू नका, हे नका, ते नका, जेणेकरून तुमचा खुबा जितका लांबणीवर टाकता येईल बदलणं तेवढा लांबणीवर टाकावा. आणि स्टेज 4, जिथे बॉलही खराब झालाय आणि बॉल बरोबर आता सॉकेटही खराब झालं, मग अशा पेशंट्सना साधं उठून टॉयलेटला जाणं सुद्धा अवघड आहे, हो. गाडी चालवणं अवघड आहे किंवा दैनंदिन गोष्टी करणं अवघड आहे. आणि मग अशा वेळी हिप रिप्लेसमेंट हा एकमेव उपाय शिल्लक आहे. बापरे. सर, किती % लोकांना सर्जरी करावी लागते? कारण बऱ्याचदा ना खुबा दुखायला लागलं ना की म्हातारी माणसं घाबरतात, सांगतच नाहीत सुरुवातीला, कारण त्यांच्या ओळखीत कुठल्या तरी त्यांच्या बहिणीचं, मैत्रिणीचं रिप्लेसमेंट झाले आणि तिला उठताच येत नाही, तिला संडासलाच जाता येत नाही, मग ते काहीतरी थंडीत खूप दुखायला लागतं, मग ते सांगतच नाहीत बायका हा किंवा जनरली सगळेच पुरुष पण. बरोबर आहे. नाही, हा एक उत्तम प्रश्न विचारला, कारण की आता आपण थोडासा वेगळ्या प्रकारचा आजार बघतोय. आत्ता आपण जे बोललो ते एव्हियन किंवा एव्हॅस्क्युलर नेक्रोसिस, हाडाचा रक्तपुरवठा खराब झाला त्याच्यामुळे होणारा त्रास आहे. आणि एल्डरली पेशंट्समध्येही खुबे दुखतात आणि खूप दुखतात का खूप नाही दुखत, चालता बिलता येत असतं, जिने पण चढू शकतात एखाद दुसरा, पण देर इज अ कंटिन्युअस नॅगिंग पेन, काहीतरी दुखतंय चालू असतात. आणि मग तू म्हटलं असं कोणाचं तरी ऑपरेशन झालंय किंवा कोणाला तरी ऑपरेशन करायला लागलं आणि त्या भीतीने मी सांगतच नाही. हे काय आहे? तर हे एव्हियन नाही आहे, ह्याला म्हणायचं स्ट्रेस फ्रॅक्चर. हाडाची घनता खूप कमी झाल्याने, व्हिटॅमिन डीची कमतरता खूप कमी झाल्याने इनकम्प्लीट फ्रॅक्चर होतं. पूर्ण फ्रॅक्चर नाही झालं आहे, अच्छा. अर्धवट फ्रॅक्चर झालंय. अर्धवट फ्रॅक्चर झाल्यामुळे तुम्ही त्याच्यावर वजन देऊन चालवू शकताय, पण नॉर्मली तुम्ही 100, 200, 500 मीटर चालताय आणि एखाद दिवस 1 किलोमीटर चाललात की दुसऱ्या दिवशी चालायला त्रास होतो, कारण त्या फ्रॅक्चरवर स्ट्रेस यायला लागतो. योग्य वेळी जर का त्याला ओळखलं, योग्य वेळी जर का त्याची ट्रीटमेंट केली, एक्सरे केला, तर बऱ्याच वेळा याला नॉन सर्जिकल ट्रीटमेंट शक्य आहे. इव्हन म्हाताऱ्या माणसांमध्ये सुद्धा त्याला कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन लागत नाही. त्याला फक्त काही औषधं लागतात, काही इंजेक्शन्स लागतात, जेणेकरून तुमच्या हाडामधलं कॅल्शियम वाढावं, त्याच्यामधलं व्हिटॅमिन डी वाढावं आणि हे जे स्ट्रेस फ्रॅक्चर आहे, इनकम्प्लीट फ्रॅक्चर आहे, हे भरून यावं. हे भरून आलं की तुम्हाला काहीच करायचं नाही, ऑपरेशनची गरज नाही आहे.
ह्याला जर का तुम्ही घाबरून दाखवलंच नाहीत आणि मग हे इनकम्प्लीट फ्रॅक्चर कम्प्लीट झालं आणि तुम्हाला खुब्याचा बॉल तुटला की मग ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. सो आधीच स्टिच इन टाइम सेव्ज 9. सो योग्य वेळी जर का त्याला तुम्ही इन्व्हेस्टिगेट केलं तर तुम्हाला खूप मोठे प्रॉब्लेम्स नाहीसे होणार आहेत. पण त्याच्याकरता घाबरून भीती वाटून जर का तपासण्याच केल्या नाहीत तर तुम्हाला मोठे प्रॉब्लेम येणारच आहेत. त्याच्यामुळे एल्डरलीजनी खुबा दुखला तर तो कधीही दुर्लक्ष करू नये. त्याचा एक्सरे हा केलाच पाहिजे. गरज वाटली तर MRI करायला पाहिजे. कारण का अर्ली स्ट्रेस फ्रॅक्चर्स म्हणजे प्रकार आहे. म्हणजे फ्रॅक्चर आहे, इनकम्प्लीट फ्रॅक्चर आहे, अर्धवट फ्रॅक्चर झालंय. तो एक्सरे ते दिसत नाही कारण की ते एकमेकात घुसलेलं असतं. आणि अशा घुसलेल्या एक्सरेमध्ये मला जर का एक्सरे केला तर कळणारच नाही. मग अशावेळी MRI आम्ही त्यांना ॲडवाईज करतो आणि त्याच्यामध्ये मॅरो एडिमा किंवा हाडाला आलेली सूज दिसते. ही सूज ही अशी हाडाला पण तशी सूज येते? हो, ही सूज म्हणजे अशी तशी सूज नाही आहे. हा मॅरो एडिमा आहे आणि हा फ्रॅक्चरमुळे झाला आहे. सो योग्य वेळी तो जर का फ्रॅक्चरमुळे झालेला मॅरो एडिमा आयडेंटिफाय झाला तर त्याच्यावर औषध गोळ्या, इंजेक्शन्स या सगळ्यांनी ते भरून येतं. म्हणजे बऱ्याचदा हे असं होतं ना, एक्सरे पेशंटला सांगितलं की MRI करा, तर म्हणतात कुठं काय होतं दिसत नाही, कशाला उगाच 3-4 हजारची टेस्ट करा. पण ॲक्च्युली ती तुमची 3-4 हजारची टेस्ट तुमचं वेळेत केली तर तुमचं सर्जरी वाचू शकते, त्यांनी हे होऊ शकतं. सर अजून एक मला तुम्ही आता मगाशी आपण एव्हियनबद्दल बोलताना एक गोष्ट बोललात ती म्हणजे पटकीने आपण एक पेनकिलर खातो आणि मग 15 दिवस काही होत नाही, मग विसरून जातो. पेनकिलर बऱ्याचदा खाल्ल्या जातात. सो हा पेन ओळखायचा कसा, की बाबा हा पेनकिलरनी बंद होणारा पेन आहे का ह्याला थोडंसं काहीतरी आपण जास्त काळजी घेतली पाहिजे? कारण बऱ्याचदा आपण काहीतरी झोपेत वेडवाकडं झोपतो, त्यांनी दुखतं काहीतरी किंवा काय आपण लालपरीतनं आलो आणि धाड, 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 धाड झालं. काहीतरी असं होऊ शकतं. तुम्ही काय गिरनारचा पर्वतच चढून आला एकदम, त्याच्यामुळे दुखायला लागलं, असं किंवा होऊ पुण्यातल्या शकतं. रस्त्यावरनं गाडी चालवली आहे. अगदीच होऊ शकतं. कुठल्याही महानगरपालिकेतल्या रस्त्यावरनं गाडी चालवली तरी होऊ शकतं. सो हे ओळखायचं कसं, की हे तात्पुरतं दुखणं आहे का बाबा हे काहीतरी स्ट्रक्चरल डॅमेजमुळे झालेलं दुखणं आहे, ज्याला मी पेनकिलरने फक्त पोस्टपोन करतोय, पण ते वाढणार आहे. जे EMI पुढे ढकलला तर वाट लागणार आहे. हां, म्हणजे तुमचा काय इंटरेस्ट वाढेल. हां. सो प्रायमरीली एक लक्षात घेऊया की अशा पद्धतीचे 2 प्रकारचे असू शकतात. एक काहीतरी स्ट्रक्चरल गडबडलंय किंवा दुसरं काहीतरी फंक्शनल गडबडलंय. फंक्शनल गडबडलंय म्हणजे काय, कुठेतरी मसल स्पॅझमच आलाय, काहीतरी ट्विस्टच झालाय म्हणून तात्पुरती सूज आली आहे. हम्म. बहुतांशी वेळा अशी ट्विस्ट होणं, मसल स्पॅझम ह्या गोष्टींना एखाद दुसरी पेन किलर 2 दिवस घेतली आणि रेस्ट दिली, बर्फानी शेक दिला की हे दुखणं पूर्ण थांबतं आणि मेजॉरिटी ऑफ द टाइम्स परत येतच नाही. सो जर का तुम्हाला 1-2-4 दिवसांच्या गोळ्या घेऊन दुखणं पूर्णपणे थांबत असेल आणि ते परत येत नसेल विथ फुल ॲक्टिव्हिटी लेवल्स, म्हणजे असं नाही आहे की मी काही गोष्टी करतच नाही म्हणून दुखत नाही, सगळं करतोय पण तरी दुखत नाही आहे, तर मग हा टेम्पररी काहीतरी तात्पुरता आजार होतात. म्हटलं तसं काहीतरी बसताना काहीतरी वेडं-वाकडं झालंय, धक्का बसलाय, झटका बसलाय, गाडीवरनं पडलायत किंवा काय ह्या झाल्यामुळे. पण तसं नाही आहे. मी गोळ्या घेतल्या, माझं दुखणं थांबलं आणि मी परत ॲक्टिव्हिटी लेवल सुरू केल्या आणि परत दुखायला लागलं. तर देन इट इज अ रेड सिग्नल की विनाकारण काही न करता परत का दुखायला लागलं. मग खुब्यामध्ये सुद्धा जसं गुडघ्यामध्ये आमच्याकडे बरेच लिगामेंट्स असतात किंवा मिनिस्काय म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे चकती असते शॉक ॲब्सॉर्बर सारखी. तसं खुब्यामध्ये सुद्धा इतर अनेक गोष्टी असतात. खुब्यामध्ये लेब्रम असतं. सो लेब्रम फाटलंय का? फिमोरो ॲस्टॅब्युलर इम्पिंजमेंट म्हणतो आम्ही, म्हणजे सॉकेट आणि बॉल एकमेकाला धडकतायत का हे पण बघायला लागतं. मग त्याच्याकरता एक्सरे केले पाहिजेत, गरज वाटली तर MRI करायला पाहिजे आणि एक्सरे MRI करून मग तुम्हाला त्याच्यामध्ये खरंच काही आहे का हे बघणं गरजेचं आहे. जर का तुम्हाला एक 2-4 दिवसांची पेनकिलर रेस्ट हे घेतल्यानंतर परत एक आठवडाभर अजून पुढे जाऊ दे आणि त्याच्यानंतर ॲक्टिव्हिटीनंतर तरीही दुखलं तर इन्व्हेस्टिगेशन हे मॅन्डेटरी आहेत, हे केलेच पाहिजेत. योग्य वेळी इन्व्हेस्टिगेशन केले तर पुढचे अनेक मोठे प्रॉब्लेम टळू शकतात. बोलता बोलता तू मग अशी एक म्हटला होतास की मी गिरनार पर्वत चढलो. कॉमनली आमच्याकडे काय दिसतं सध्या, फिटनेसचा पेव फुटलाय सगळीकडे. हो. त्याच्यामुळे अचानकपणे फार लोक मॅरेथॉन पळतात. आयर्नमॅन करतात, मॅरेथॉन पळतात. मी शेवटचा कधी पळालोय? कदाचित 10, 15, 20 वर्षात. उद्यापासून मी रोज पळायला सुरुवात केली आणि मी 200 मीटर पळालो, 500 मीटर पळालो, 1 किलोमीटर पळालो, 2 किलोमीटर. इथपर्यंत जर का मी आता काय केलं, मी ग्रॅज्युअली वाढवत गेलोय. मला काही होणार नाही. पण मी एकदम फिट आहे, वजन कमी आहे आणि मी पहिल्याच दिवशी 2 किलोमीटर पळालो आणि मग पुढचे 2 आठवडे 2 किलोमीटरच पळालो. मग त्या पेशंटना खूप दुखायला लागतो. मगाशी जे मी म्हटलो, एल्डरलीजमध्ये स्ट्रेस फ्रॅक्चर होतं किंवा इनकम्प्लीट फ्रॅक्चर होतं, ते यंग पेशंट्समध्ये पण होतं. त्याला स्ट्रेस फ्रॅक्चर म्हणतात. गिरनार तुम्ही अचानकपणे चढून गेलात, खूप मोठी काहीतरी हे केलीत, पळायला सुरुवात केलीत,
तुमच्या हाडाला स्ट्रक्चर डिपेंड्स ऑन फंक्शन, ह्या फंक्शनची सवयच नव्हती आणि मग ते खूप रिपिटेटिव्ह झालं आणि मग स्ट्रेस फ्रॅक्चर्स होतात. सो जर का सडन एक्झॅजरेशन ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटी असेल यंगर पेशंट्समध्ये आणि त्याच्यानंतर खुबा किंवा गुडघा दुखायला लागलाय, एक्सरे MRI करा, त्याच्यामध्ये 99% वेळा स्ट्रेस फ्रॅक्चर्स दिसतात. त्याला काहीही करायला लागत नाही. त्याला रेस्ट, कॅल्शियम, इतर काही पेन किलर्स, हाडं भरण्याची औषधं आणि मग तुम्हाला ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी ग्रॅज्युअली करता येतील. म्हणजे मॅरेथॉन जरूर पळा, पण मॅरेथॉन पळताना पहिल्याच दिवशी 2 किलोमीटर आणि मग सलग 2 किलोमीटर पळू नका. पहिले 100-200 मीटरनी सुरुवात करा, मग थोडंसं पळा, मग चाला, पळा, मग चाला. म्हणजे बॉडीला कंडिशनिंग करा आणि मग कंडिशनिंग केलं तर मग हे काही त्रास होणार नाही. हम्म. आपण आता याच्याचबद्दल बोलतो तर हल्ली प्रत्येक जण व्यायाम करण्याचा प्रयत्न करतो, वेगवेगळे वजनं उचलतो, जिममध्ये जाऊन वेगवेगळे इक्विपमेंट असतात. तर खुब्याला त्रास देणारे असे काही व्यायाम असू शकतात का, की जे केल्यामुळे कदाचित खुब्याला त्रास होईल, किंवा खुबा बळकट करण्यासाठी काही पद्धतीचे व्यायाम आहेत का? खुबा आणि गुडघा या दोन्हीलाही त्रास देतील असे काही व्यायाम आहेत. त्याच्यामधला पहिला आणि महत्त्वाचा व्यायाम म्हणजे मांडी घालून बसणे किंवा एक बटरफ्लाय किक्स नावाचा एक प्रकार असतो. मांडीसारखं करतात आणि पाय असे असे करतात. हा. सो त्यांनी तुमच्या खुब्यालाही त्रास होऊ शकतो, त्यांनी तुमच्या गुडघ्यांनाही त्रास होऊ शकतो जर का तुमचे मसल्स ॲडिक्वेटली स्ट्रॉंग नसतील तर. दुसरा इज स्क्वॉट्स आणि लंजेस. परत तुम्हाला सवय नाही आहे स्क्वॉट्स आणि लंजेस करायची आणि अचानकपणे तुम्ही 20-20 स्क्वॉट्स आणि लंजेस करायला लागलात, हातात वजनं घेऊन लंजेस किंवा स्क्वॉट्स करायला लागलात, तर तुमच्या खुब्यालाही त्रास होईल आणि गुडघ्यालाही त्रास होईल. तुमचा BMI खूप जास्त आहे, तुम्ही स्क्वॉट्स लंजेस केल्यात किंवा इलिप्टिकल नावाचं एक मशीन असतं, तुम्ही जर का बघितलं हो. असेल किंवा असं स्टेपर सारखं असतं, सो ते केलं तर तुम्हाला त्रास होणार आहे. सो वजन, तुमची मसल पॉवर हे बघून तुमच्या ट्रेनरनी योग्य प्रकारे ट्रेनिंगनी हे केलं पाहिजे. बहुतांशी ट्रेनरनाही माहिती असतं की हे सहन होणार नाही आहे स्क्वॉट्स किंवा लंजेस, पण मग ते म्हणतात काय आमचं वजनच कमी होत नाही, तुम्ही आम्हाला ॲडिक्वेट व्यायाम देत नाही आहे, म्हणून मग ते नाईलाजास्तव देतात. सो वजन कमी करायचं आहे किंवा हे करायचं आहे तर इट इज अ ग्रॅज्युअल प्रोसेस, एका दिवसात होणार नाही. आता खुबा स्ट्रॉंग करायचा असेल तर कुठले मसल, तर ॲबडक्टर नावाचा एक मसल आहे जो खुब्याचा सगळ्यात महत्त्वाचा मसल आहे, म्हणजे तो लाईट हाऊस आहे खुब्याचा. ॲबडक्टर जर का तुमचा ॲडिक्वेटली स्ट्रॉंग असेल तर खुब्याचे बहुतांशी छोटे छोटे प्रॉब्लेम हे येत नाहीत. ॲबडक्टर हा असा मसल आहे की जो असला जरी खुब्याचा तरी त्याचा गुडघ्याकरता पण उपयोग आहे. सो कारण अच्छा. गुडघ्यावर येणारेही अनेक स्ट्रेसेस खुबा सहन करू शकतो, ज्याच्याकरता तुमचा ॲबडक्टर स्ट्रॉंग पाहिजे. ॲबडक्टर बरोबर क्वाड्रिसेप्स म्हणजे मांडीचा स्नायू हा जर का स्ट्रॉंग ठेवला तर खुबा आणि गुडघा या दोन्हीलाही तुम्हाला खूप छान फायदा होतो. त्याच्यासाठी काही स्पेशल एक्सरसाइजेस आहेत? ॲबडक्टर स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस म्हणजे उभं राहून सुरुवातीला नुसता पाय सरळ मागे पुढे करावा. हे एकदा तुम्हाला आरामात जमायला लागलं की एका कुशीवर झोपून अगेन्स्ट ग्रॅव्हिटी स्वतःच्या पायाचंच वजन वापरा. कुठल्याही वजनाची गरज नाही, पायाचं वजन ॲडिक्वेट आहे. सो तो पाय वर खाली करा, म्हणजे तुम्ही अगेन्स्ट ग्रॅव्हिटी गेलात आणि वेटही लावलेत. आता ह्याच्या पुढे जाऊन जर का तुम्हाला काही करायचं असेल तर रेझिस्टन्स बँड नावाचे बँड मिळतात. या रेझिस्टन्स बँडनी करा. त्याच्यामध्ये कलर कोडेड असतात बहुतांशी, वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळे कलरचे बँड्स बनवतात. सो लीस्ट पॉसिबल रेझिस्टन्स बँडनी सुरू करा आणि मग ग्रॅज्युअली वाढवत वाढवत वरच्या बँडला जा. आणि जर का तरी तुम्ही त्याच्यापेक्षाही पुढे गेलात आणि अगदी शरीर सौष्ठवसारख्या त्याच्यात गेलात तर मग त्याला तुम्हाला एक वेलक्रोचा स्ट्रॅप मिळून पायाला अँकलच्या इथे बांधता येतो, ज्याच्यामध्ये 2 किलो 3 किलो 5 किलोनी त्याच्यात नेतात आणि मग पुढचे व्यायाम करता येऊ शकतात. बहुतांशी वेळा एवढं करायची गरज लागत नाही. स्वतःचं शरीराचंच वजन वापरून, ग्रॅव्हिटीचा वापर करून, गुरुत्वाकर्षण शक्ती आणि तुमचं वजन ह्याचाच वापर करून तुम्हाला वजनं मिळू शकतात. म्हणजे पायाचंच वजन तुम्हाला वजन म्हणून वापरता येतो, वेगळ्या वजनाची गरज नाही. फक्त गुरुत्वाकर्षण शक्ती वाईजली वापरा, म्हणजे ते वापरता येतं. हे जेव्हा तुम्हाला आरामात जमेल तेव्हा ॲड द नेक्स्ट पार्ट रेझिस्टन्स बँड. आणि ह्याच्यापेक्षाही पुढे जायचं असेल तेव्हा प्रोफेशनल हेल्प घ्या, स्वतः करू नका. ॲबनॉर्मल प्रकारे आलेलं वजन किंवा ॲबनॉर्मल प्रकारे केलेला व्यायाम याने निश्चित त्रास होऊ शकतो. आता अनफॉर्च्युनेटली आपण बोलतोय त्यानुसार बहुतांश लोकांना तर वेळेत डिटेक्ट झालं तर सर्जरी लागतच नाही, पण अगदीच पडलं कोणीतरी आणि म्हातारी व्यक्ती आणि लक्षच दिलं नाही, कधीतरी सर्जरी करायची वेळ आली, किंवा यंग व्यक्ती आहे तिने पण असा काहीतरी एक्स्ट्रीम स्ट्रेच केला आहे, काहीतरी एक्स्ट्रीम स्ट्रेस दिलेला आहे आणि सर्जरीची वेळ आली, तर सर्जरीच्या काही डिग्रीज असतात का, कोणासाठी कुठली सर्जरी असते आणि त्याच्यानुसार काय ठरतं? कारण का त्याबद्दल प्रचंड भीती आहे आणि त्याच्याबद्दल तर त्याचा फेल्युअर रेट काय, कारण का खुब्याची सर्जरी फेल झाल्याचं पण बऱ्याचदा ऐकलंय, त्याच्यामुळे त्यात काय फेल्युअर रेट असतो? आता आपण जर का अगदी बेसिक ऑर्थोपेडिक्समध्ये बघायचं झालं तर फ्रॅक्चरच्या बद्दल बोलायचं तर आमच्या फ्रॅक्चर्समध्ये आम्ही काही एक बेसिक 2 कॅटेगरीज करतो. एकाला म्हणायचं फ्रॅक्चर ऑफ नेसेसिटी आणि एकाला म्हणायचं रेग्युलर फ्रॅक्चर.
फ्रॅक्चर ऑफ नेसेसिटी म्हणजे काय, की ज्या फ्रॅक्चरला ऑपरेशन हा एकच उपाय आहे. अच्छा. आणि अदरवाईज फ्रॅक्चर म्हणजे काय, की जी फ्रॅक्चर्स न ऑपरेशन करता पण जुळतील. हं. सरळ जुळतील का नाही जुळतील हे नाही म्हटलो मी, ती जुळतील म्हटलो. वेडीवाकडी जुळतील, सरळ काहीतरी पाय त्यातनं तुमचा वाकडाच राहील, चालताना थोडंसं दुखेल, पण जुळून येतील. फ्रॅक्चर ऑफ नेसेसिटी हे असं फ्रॅक्चर असतं, की ज्याच्यामध्ये हे जर का ऑपरेशन केलं नाही, तर तो जुळणार नाही हे ॲश्युअर्ड आहे. 101% ते जुळतच नाही. आणि हे मी नाही म्हणत, आमचे आधीचे 100-200 वर्षांपासूनचे जे सगळे स्टडीज झालेत, नियतकालिका म्हणतो किंवा जर्नल्स म्हणतो आम्ही, त्याच्यामधनं एस्टॅब्लिश झाले आणि आता रेग्युलर टेक्स्टबुकमध्ये आलेले आहेत. आता नाही, म्हणजे मी शिकत असताना 25 वर्षापूर्वी पण होतं हे. सो हे फ्रॅक्चर ऑफ नेसेसिटी म्हणजे काय, की बॉल आणि खालचा शॅफ्ट ह्याच्यामधलं जे जंक्शन आहे त्याला नेक म्हणतात. नेकला जर का फ्रॅक्चर झालं तर नेक फिमर बिकम्स अ फ्रॅक्चर ऑफ नेसेसिटी. त्याला चॉईस नाही आहे. कारण काय, इंजिनिअरिंगमधली जी लोक आहेत त्यांना खूप इझिली लक्षात येईल, माझा बॉल एवढासा आहे आणि त्याच्या खाली अख्खा पाय. सो त्या फ्रॅक्चरवर येणारा लिव्हर आर्म जो आहे हा प्रचंड आहे. सो हे हाड जुळूनच येणार नाही कधी. त्याच्यामुळे नेक फिमरला चॉईस नाही. यंग एज पेशंट्समध्ये त्याला स्क्रू, प्लेट, रॉड, नेल जे काही योग्य असेल त्या पर्टिक्युलर फ्रॅक्चर मॉर्फॉलॉजीप्रमाणे ते करायला पाहिजे. एल्डरली पेशंट्समध्ये, वयस्कर लोकांमध्ये बॉल बदलणे हा उत्तम उपाय आहे. बॉल बदलण्याचा फेल्युअर रेट किंवा हे जे म्हटलं असतो, फेल्युअर रेट आहे का? हो आहे फेल्युअर रेट. डिपेंडिंग ऑन तुमच्या फिजिकल कंडिशन्स, नंबर 1. नंबर 2, तुमच्या हाडाची घनता किंवा त्याला आम्ही ड्रॉर्स इंडेक्स म्हणतो किंवा सिंग्स इंडेक्स म्हणतो. त्याच्याप्रमाणे तुमच्या हाडाची किती ताकद आहे, ह्या ताकदीवर अवलंबून मला कुठला रॉड घालायचा हे ठरतं. हं. आता जर का तुमचं हाड खूपच वीक झालंय आणि मी असा काहीतरी रॉड घातला की जो तिथे धरूनच ठेवत नाही, तो फेल होणार आहे. सो हा फेल्युअर जो आहे, हा फेल्युअर डे 1 फेल्युअर आहे. हा कॉन्सेप्च्युअल फेल्युअर आहे. चुकीचाच रॉड वापरण्यात आला. कारण काय, हाडामध्ये ताकदच नव्हती. मग त्यावेळी सिमेंट घालायला पाहिजे होतं. सिमेंट घालून तो सिमेंटनी घट्ट पकडेल आणि मग बॉल बदलेल. जर का योग्य प्रकारचं ऑपरेशन केलं तर फेल्युअर रेट हा खूप कमी आहे. अनफॉर्च्युनेटली दरवेळी कुठला इम्प्लांट वापरायचा हा चॉईस आमच्याकडे नसतो. आमच्याकडे म्हणजे सर्जन्सकडे. कारण की एखाद्या पेशंटला खूपच वाईट हाड आहे आणि मला त्याला एक स्पेशल लाँग स्टेम नावाचा स्टेम वापरायचा. महाग आहे स्टेम तो खूप. पेशंटला सांगितलं त्याकडे पैसे नाही आहेत, मी सोडून तर देऊ शकत नाही. मग ठीक आहे बाबा, प्रयत्न करतो, जो आहे अवेलेबल त्याच्यात वापरला जातो. पर्टिक्युलरली काही रुरल एरियाजमध्ये हा नाईलाज आहे, कारण माझ्याकडे स्टेम अवेलेबलच नाही. मागवायचं आहे कुठून तरी लांब गावावरनं, मला 4 दिवस लागणार आहे. 4 दिवस ते काय वयस्कर पेशंटला खिटपत पडून ठेवणार आहे का आपण? मग आहे जो अवेलेबल त्याने वापरा. आणि मग हे जर का जुन्या पद्धतीचे इम्प्लांट्स वापरले गेले, की ज्याच्यामध्ये त्यांचा फेल्युअर रेट जास्त आहे, तर मग ते फेल होतात. पण पुण्या-मुंबईसारख्या ठिकाणी जिथे अवेलेबिलिटी ऑफ इम्प्लांट हा काही प्रश्न नाही आहे. हो. तुम्ही शिट्टी मारलीत की दुसऱ्या मिनिटाला इम्प्लांट मिळतो. सो अशा याच्यामध्ये जर का तुमचे डॉक्टर सांगत असतील की तुमचं हाड हे अमुक-अमुक लेव्हलचं आहे आणि त्याला ह्या पद्धतीचा खुबा वापरला पाहिजे, तर त्याचा फेल्युअर रेट हा खूप कमी आहे. आज ऑपरेशन केलं तर उद्यापासून चालता येऊ शकतं. आता फेल्युअर हा सुद्धा इतका खरा काय म्हणूयात गंमतशीर शब्द आहे. फेल्युअर कशाला म्हणायचं? ऑपरेशन केल्यानंतर मांडी घालून बसता येत नाही, इंडियन स्टाईलनी बसता येत नाही, हे फेल्युअर आहे का? माझ्या मते नाही आहे. कारण की हे करता येणार नाही, हे ऑपरेशनच्या आधीच सांगितलंय. हं. पेशंटच्या दृष्टीने आहे, कारण की काय, माझा खुबा बदलला तरी मला करताच येत नाही. पण खुबा बदललं नसतं तर चाललाच नसतात, हे कळत नाही. सो हे समजून सांगणं गरजेचं आहे की नेक फिमर फ्रॅक्चर नंतर एल्डरली पेशंट्सना या 2 गोष्टी करायला बंदी आहे, परवानगी नाही आहे. पण तुम्ही चालू इंडू फिरू शकता, गाडी चालवू शकता किंवा जिने चढ उतर करू शकता. ह्या ऑपरेशनमध्ये ना बऱ्याचदा पेशंट्समध्ये एक कन्फ्युजन असतं. म्हणजे बऱ्याचदा मी आजूबाजूला ऐकलं आहे की ते कोणता बॉल घ्यायचा किंवा कोणती सर्जरी, म्हणजे त्याच्यात एक काहीतरी असं की लाख 1.5 लाख रुपयाचं असतं आणि काहीतरी असतं की अगदी भारीतलं घ्यायचं तर 7. तुमच्यासाठी सुटेबल काय आहे हे कसं ओळखायचं? कारण बऱ्याचदा फक्त पैशावरती ठरवलं जातं की ते सुटेबल आहे का नाही का, आणि त्याच्यावरती रिझल्ट काय आहेत? आता याच्यामध्ये 2 प्रकार आहेत. एक तर फक्त बॉल बदलायचा आहे का बॉल आणि सॉकेट दोन्ही बदलायचं आहे. सो प्रायमरीली आपण असं बघूयात, बॉल आणि सॉकेट जर का दोन्ही बदलायचं असेल तर मोडॅलिटी ऑफ फिक्सेशन काय, मी ते हाडावर चिकटवणार कसं आहे, हा पहिला भाग. आणि मग ॲक्च्युली जिथे घर्षण होणार आहे हा घर्षणाचा दुसरा भाग. सो हाडाची जर का ताकद उत्तम असेल, जर का तुमचा हाड चांगला असेल, तर अनसिमेंटेड म्हणजे बिना सिमेंटचं हाड ते पकडू शकेल अशा पद्धतीचा खुबा वापरावा. तो डेफिनेटली जास्त चांगला आहे. पण तुमचं हाड मुळातच खूप खराब आहे
किंवा तुमच्या हाडामध्ये खूपच घनता कमी झाली आहे, हाडांमध्ये ताकदच नाही आहे, मग अनसिमेंटेड बॉल फेल होणार आहे. तो आहे खूप चांगला, पण तुमच्याकरता नाही आहे, कारण की तुमची हाडं सुटेबल नाही आहेत. मग त्याला मला सिमेंटेड वापरायलाच लागतो. आता पुढचा पार्ट येतो, तो कुठलं बेअरिंग वापरावं, कुठल्या पद्धतीचा आतला ॲक्च्युअली जिथे घासणार आहे किंवा जिथे एकमेकाशी घर्षण आहे ते वापरावं. तर त्याच्यामध्ये 3-4 प्रकार आहेत रफली बोलायचं तर. एक असतो पॉलिइथिलीन म्हणजे प्लास्टिक, त्याच्यावर मेटलचं हेड. दुसरा येतो प्लास्टिक, त्याच्यावर सिरॅमिकचं हेड. तिसरा येतो सिरॅमिक, त्याच्यावर सिरॅमिकचं हेड. म्हणजे दोन्हीकडे आता सिरॅमिक आला. आणि चौथा येतो एक ड्युअल मोबिलिटी, म्हणजे ज्याच्यामध्ये पहिले एक प्लास्टिक, त्याच्यामध्ये एक सिरॅमिकचं हेड आणि प्लास्टिकच्या वर अजून एक मेटलचा मोठा कप. ह्याला ड्युअल मोबिलिटी कप जो आहे हा वापरण्याची काही स्पेसिफिक कारणं आहेत. ही सगळ्यांनी वापरू नये. पर्टिक्युलरली यंग पेशंट्सनी तर निश्चित ड्युअल मोबिलिटी वापरू नये. ड्युअल मोबिलिटी वापरण्याचं मेन कारण हे डिस्लोकेशन किंवा खुबा न सटकणे ह्याच्याकरता केलं जातं एव्हीएनच्या पेशंट्समध्ये. पण हे एव्हीएनच्या पेशंट्समध्ये जर का यंग असेल तर तो खुबा जो नॉर्मली 20, 25, 30 वर्ष टिकायला पाहिजे होता, तो 10 वर्षात तुम्ही खराब कराल. मग त्याच्याकरता वेगळ्या पद्धतीने ऑपरेशन करा. जॉईंट बदलू नका. जॉईंटमध्ये सिरॅमिक ऑन सिरॅमिक किंवा सिरॅमिक ऑन पॉली वापरा. हेच एखादं 75 वर्षाचे काका आहेत, त्यांना सिरॅमिक वापरू नका. यू आर वेस्टिंग मनी, गरज नाही आहे त्यांना. तर अशा पेशंट्समध्ये तुम्ही मेटल वापरू शकता. हा मेटल वापरला तर तो तुमच्या 15-20 वर्ष टिकणार आहे त्यांच्या वयाला. ॲक्टिव्हिटी लेवलच कमी आहे. घर्षण होण्याकरता तेवढं हालचाल तर झाली पाहिजे. जर का तेवढी हालचालच होणार नसेल तर सिरॅमिक ऑन पॉली वापरायची गरज काय? मेटल ऑन पॉली 75 वर्षाच्या माणसाला त्यांच्या आयुष्यभर पुरणार आहे. सो वयावर अवलंबून आणि ॲक्टिव्हिटी लेवल्सवर अवलंबून खूप असं ठरला पाहिजे. आता मी ज्या हॉस्पिटलला काम करतो तिथे खूप मोठ्या प्रमाणावर न्यूरोलॉजिकली ॲबनॉर्मल पेशंट्स येतात. म्हणजे काहीतरी त्यांना स्ट्रोकच झालेला आहे, पोलिओ झालेला आहे, पार्किन्सन्स डिसीज आहे, डेमेन्शिया आहे, कळतच नाही मी काय करतोय, मांडी घालून बसू नका सांगितलं तरी ऐकत नाहीत, कारण त्यांना लक्षातच राहत नाही सांगितलंय. मग अशा पेशंट्समध्ये आता मग असे मी जे म्हटलो तो ड्युअल मोबिलिटी कप हा त्यांच्याकरता योग्य आहे. पण जे अदरवाईज नॉर्मल आहेत त्यांनी ड्युअल मोबिलिटी वापरावा का? फॉर द वॉन्ट ऑफ प्रिव्हेंटिंग अ डिस्लोकेशन, खुबा सटकू नये ह्याच्याकरता त्याचं उत्तर नाही असं आहे. कारण त्यांनी तुमचा खुबा लवकर खराब होणार आहे. So, काय प्रश्न विचारले पाहिजे, कारण का पेशंटनी काय प्रश्न, पेशंट म्हणतात तुम्ही ठरवा बेस्ट काय ते असं करावं का काही स्पेसिफिक प्रश्न विचारत की हा कशा प्रश्न विचारांमध्ये सगळ्यात पहिला प्रश्न की हाडाची क्वालिटी कशी आहे. हम्म. जर का हाडाची क्वालिटी चांगली असेल तर अनसिमेंटेड वापरता येईल का बिना सिमेंट वापरता? कारण सिमेंटला स्वतःचे काही डिसएडव्हान्टेजेस आहेत. सिमेंटला रिॲक्शन येऊ शकते. काही पेशंट्सना येते, माझ्या काही पेशंट्सना आली आहे आणि अतिशय फेटल रिॲक्शन असते, म्हणजे पेशंटचा जीव जातो त्याच्यामध्ये. बापरे. सो सिमेंट न वापरणं हे बेटर आहे, याच्यात काही शंका नाही. पण जर का हाड मुळात तुमचं खूप वाईट आहे आणि त्याला स्टॅबिलिटी किंवा भक्कमता देण्याकरता मला सिमेंट घालायलाच लागणार आहे, चॉईस नाही आहे. सो डॉक्टरना विचारावं की तुमच्या हाडाची क्वालिटी कशी आहे, नंबर 1. नंबर 2, लाईफ एक्सपेक्टन्सी काय आहे एखाद्या पेशंटची. मी म्हटलं तर 85 वर्षाची एखादी आजी आहे, तिला उगाचच खूप उत्तमातला उत्तम खुबा वापरायची गरज नाही आहे. यू आर गरज नसताना खर्च करताय. हेच एखादा 40 वर्षाचा मुलगा आहे, त्याला जो काही बेस्ट अवेलेबल खुबा आहे तो वापरा. सो ह्या 2 गोष्टी, हाडाची क्वालिटी कशी आहे आणि आता इथून पुढची लाईफ एक्सपेक्टन्सी काय, ह्याच्यावर अवलंबून काय क्वालिटीचा बॉल वापरावा आणि मोडॅलिटी ऑफ फिक्सेशन म्हणजे तो हाडाशी जुळवावा कसा, ह्या 2 गोष्टी ठरवाव्यात. आपण आता हिप रिप्लेसमेंट बद्दलच बोलतोय तर ज्यावेळेस या कुठल्याही पद्धतीचं मग तसं बघायला गेलं तर खूपच मोठं ऑपरेशन म्हणून आपण त्याच्याकडे बघतो. तर यातनं रिकव्हरीचे चान्सेस किती आहेत? तुम्हाला नॉर्मल्सीला येता येतं का? म्हणजे जर आता काय 70-80 वयाची आजी आजोबा असतील समजा, जर त्यांना या ऑपरेशनमधनं जावं लागलं तर त्यांना रेग्युलर त्यांचं चालणं, उठणं बसणं, रेग्युलर त्यांच्या हालचाल करता येणं या करता येतात का? आणि हेच जर तरुण असेल तर त्यांच्यासाठी काही व्हॅरी होतं का? हिप रिप्लेसमेंट नंतर तुमच्या नॉर्मल ॲक्टिव्हिटीज करता येतात का? 100% करतात. म्हणजे पूर्वीच्या काळी जेव्हा मी स्वतः एक 3.5-4 वर्षापूर्वीपर्यंत आम्ही हिप रिप्लेसमेंट करत असू, तेव्हा एक वेगळ्या पद्धतीने हिप रिप्लेसमेंट करायचो. त्याला पोस्टीरियर अप्रोच असं म्हटलं जायचं. ह्या टाईपच्या हिप रिप्लेसमेंट नंतर तुम्ही 85-90% नॉर्मलसीला येत होतात. काही गोष्टी ह्या तुम्हाला परमनंट आयुष्यभराकरता बंद करायला लागायच्या. नंबर 1, मांडी कधीही घालायला परवानगी नाही. नंबर 2, इंडियन स्टाईलने लघवी संडासला बसायला कधीही परवानगी नाही. नंबर 3, माउंटनिअरिंग किंवा काही भयंकर मोठे स्पोर्टिंग ॲक्टिव्हिटी करायला परवानगी नाही. आणि तिसरं, एकमेकावर पाय क्रॉस करून बसायला परवानगी नाही. ह्याचं कारण तो सटकायचा. ह्या पूर्वीच्या पद्धतीमध्ये आम्ही मसल कापून खुब्यापर्यंत पोहोचायचो. आता आम्ही डायरेक्ट अँटेरियर हिप रिप्लेसमेंट नावाचं एक पद्धतीचं ऑपरेशन करतो, ज्याच्यामध्ये मसल कापलाच जात नाही. 2 मसलच्या मधनं फक्त एक विंडो तयार केली जाते, एक फट तयार केली जाते, ज्याच्यातनं तो खुबा बघितला जातो. गंमत वाटेल की
एल्डेस्ट पेशंट ज्याचं आम्ही हे ऑपरेशन केले ते 75 वर्षाचे होते आणि त्यांना फक्त बॉल बदलायच्या ऐवजी बॉल आणि सॉकेट दोन्ही बदललं आणि ही इज बॅक टू हिज नॉर्मल स्पोर्टिंग ॲक्टिव्हिटी. म्हणजे ते टेनिस खेळतात पण अगदी कॉम्पिटेटिव्ह लेवलला नाही, काय म्हणूयात आपण फिटनेस ठेवता यावा ह्या लेवलला. हम्म. साधारणतः 3 महिन्यामध्ये ते हिपचं फ्रॅक्चर झाल्यानंतर टेनिस खेळायला परत गेले. हो. सो खेळता येतं का? हो, 100% खेळता येतं. यंग एजच्या पेशंट्समध्ये जर का आपण बघितलं तर एखादा बांगडीवाला माणूस आहे, त्याला मांडी घालून खाली बसल्याशिवाय त्याचा व्यवसायच नाही आहे. जर का एखाद्या बाईला बांगड्या भरायच्या आहेत तर तो काय टेबल खुर्चीवर बसून बांगड्या नाही भरू शकत, त्याला खाली बसूनच भरायला लागणार आहे. मग अशा पेशंटला मांडी घालून बसणं हा त्याच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे, हा इच्छेचा प्रश्न नाही आहे, चॉईस नाही आहे त्याच्याकडे. नाही केलं तर त्याचा धंदा जाणार आहे. मग अशा पेशंटमध्ये डायरेक्ट एंट्री अप्रोच इज अ बून. म्हणजे तू हिप रिप्लेसमेंट नंतर मांडी घालून बस, तुला 2 तास बसायचं आहे बस, 5 तास बसायचं आहे बस, काय हवं ते कर. हम्म. एखादा रिक्रिएशनल स्पोर्ट्सवाला आहे, त्याला परत स्पोर्ट्समध्ये जायचं आहे. आपल्याला एक मोठा स्पोर्ट्सवाला माणूस माहिती पण आहे की जो अँडी मरे बद्दल पोस्ट हिप रिप्लेसमेंट इज गॉन बॅक टू अ स्पोर्टिंग ॲक्टिव्हिटी. हे का होऊ शकतं? कारण दिस इज अ डिफरंट अप्रोच ज्याच्यामध्ये तुमच्या स्नायूंना धक्का लागत नाही, तुम्हाला वेगळ्या पद्धतीचे इम्प्लांट वापरता येतात, दोन्ही पायाची लांबी सेम करता येते. ह्याच्याच बरोबर आता रोबोटिक्सचाही अजून ॲडिशनल त्यामध्ये ॲडव्हान्टेज येतो. त्याला व्हर्च्युअल मोशन नावाचा एक कॉन्सेप्ट आहे. म्हणजे तुमचा आधी सिटी स्कॅन केला जातो, काही मशीन्स बिना सिटी स्कॅनची असतात. ऑपरेशनच्या दरम्यान मला ते रोबोला दाखवता येतं हाड कुठे आहे आणि मग जशी आपण व्हिडिओ गेम खेळतो हम्म. तशा त्या व्हिडिओ गेमवर मी ॲडजस्ट करतो की बाबा माझा खुबा कसा पाहिजे, मग तो एकमेकाला धडकतोय का, सटकतोय का. आणि हे ॲडजस्ट केलेलं ॲक्च्युअल एक्झिक्युशन करताना रोबो मला परत मदत करतो की मी जो प्लॅन केला होता हा प्लॅन मी ॲक्च्युअली केला आहे का, मग त्याच्यामध्ये काही गडबड झाली आहे का. बरं, प्लॅनमध्येच गडबड होऊ शकते का? तर होऊ शकते. हो. मग ही प्लॅनमध्ये गडबड होती, मी त्यांनी सांगितलेला किंवा मीच ॲक्सेप्ट केलेला प्लॅन रोबोनी ॲक्च्युअली एक्झिक्यूट केला, पण केल्यानंतर लक्षात आलं की अरे नाही, हे नाही मला वाटतंय तसं नाही आहे, थोडं बदलायला पाहिजे. मग हे बदलायचीही परवानगी असते. सो याला ऑन टेबल इम्प्रोव्हायझेशन म्हणतात. हे सगळं आता नवीन रोबोटिक सिस्टीममुळे अगदी आरामात झालं आहे. आणि ह्याचा फायदा काय आहे की हिप रिप्लेसमेंट नंतर यू आर बॅक टू 100% नॉर्मल्सी. हम्म. तुम्ही स्पोर्टिंग ॲक्टिव्हिटी बॅडमिंटन खेळू शकता, स्विमिंग करू शकता, लॉन टेनिस खेळू शकता, माउंटनेअरिंग करू शकता. एव्हरेस्ट चढावा का हिप रिप्लेसमेंट नंतर चढू नये, म्हणजे यू आर आस्किंग फॉर टू मच. पण छोटा एखादा सिंहगड, पर्वती बिर्वती चढायला काही हरकत नाही, बिंदास चढा. काय बास्केटबॉल खेळा. माझे पेशंट्स आहेत जे रेग्युलरली बास्केटबॉल खेळतात पोस्ट हिप रिप्लेसमेंट. ह्या सगळ्या गोष्टी करतात. सो यंग पेशंट्सनी घाबरून जायचं कारण नाही. हम्म. ॲक्टिव्हिटी करता येणार नाही तशातला भाग नाही, पण मग त्या हिप रिप्लेसमेंटचा टाईप बदलतो. जुन्या पद्धतीने करायच्या ऐवजी वी गो फॉर अ डायरेक्ट अँटेरियर हिप रिप्लेसमेंट, ज्याच्यामध्ये रोबोटिक टेक्नॉलॉजी ॲड करून मला व्हर्च्युअल मोशन करता येते, ज्याच्यामध्ये ते एकमेकाला धडकत नाही आहे, कुठे त्याला अडकत नाही आहे, हे आधी बघता येतं. आणि देन यू आर 100% बॅक टू नॉर्मल्सी. जवळपास जे काही तुम्ही पूर्वी करत होतात ते सगळं करता येईल. मला काही काही वेळा खूप गंमत वाटते, पेशंट्सची जे येतात माझ्याकडे, डॉक्टर हिप रिप्लेसमेंट झाल्यावर मला सिंहगड चढता येईल का? मी त्यांना विचारतो शेवटचा कधी चढला होता? नाही, मी कधीच चढला नव्हता. अरे मग कधीच चढलं नव्हतं, आता का चढायचं? सो एक्सपेक्टेशन्स काय आहेत हे तुम्हालाही सेट करायला लागते. सो मी आधी हे करत होतो किंवा करत होते आणि मग ते परत करता येतील का, इज अ डिफरंट बॉल गेम. पण हिप रिप्लेसमेंट केल्याने मी तुम्हाला आधीपेक्षा बेटर नाही करणार आहे. आय विल गेट यू बॅक टू युअर नॉर्मलसी. हो. सो तेही महत्वाचं लक्षात ठेवा. आधी तुम्ही बाईक चालवत असेल तर नंतरही चालू शकता. प्रिसाइजली. म्हणजे आधी बाईक चालवताय नंतर बाईक चालवता येईल का? अगदी चालवता येईल. स्विमिंग करता येईल का? हो, करता येईल. मला पोहतच येत नाही, पण हिप रिप्लेसमेंट नंतर पोहता येईल का? शिकावं लागेल ते. तसं नाही येणार पोहता. सर बऱ्याचदा ना ह्या आज्यांमधला हा टिपिकल कॉन्व्हर्सेशन असतं की ते थंडी आली की जास्त दुखायला लागतं, खुब्यात दुखायला लागतं असं म्हणतात. थंडीचा आणि ह्या खुब्या painचा. जॉईंट पेनचं काही कनेक्शन आहे का? आणि स्पेशली ऑपरेट झाल्यानंतर नाही तर मला रॉड घातलं ना त्याच्यामुळे दुखतंय, ते आत मेटल आहे त्याच्यामुळे दुखतं असं वाटतं त्यांना. थंडीचं आणि जॉईंट पेनचं कनेक्शन आहे का? हो आहे, डायरेक्ट कनेक्शन आहे. बॅरोमेट्रिक प्रेशर चेंजेस होतात थंडीमुळे आणि हे बॅरोमेट्रिक प्रेशर चेंजेस झाल्यामुळे जॉईंटमध्ये काही चेंजेस होतात, ज्याच्यामुळे तुमचं लुब्रिकेटिंग फ्लुइडची क्वालिटी बदलते, क्वांटिटी बदलते आणि त्याच्यामुळे जॉईंटला स्टिफनेस येतो, कडकपणा येतो. त्याच्यामुळे बघितलं तर थंडीमध्ये सुद्धा सकाळच्या वेळेला मॅक्सिमम दुखतं. जसा जसा दिवस वाढेल, जसा जसा सूर्य वर येईल, टेम्परेचर वाढेल, हे पेन कमी कमी व्हायला लागतं. सो डेफिनेटली थंडीचा आणि जॉईंट पेनचा एकमेकाशी डायरेक्ट कोरिलेशन आहे, ह्याच्यात काही शंकाच नाही. म्हणूनच परदेशामध्ये कीप युअर सेल्फ वॉर्म हा एक कॉन्सेप्ट आहे की भरपूर कपडे लेअरिंग करा जेणेकरून तुम्हाला वॉर्म राहील. आपल्याकडे ही आपल्याला सवय नाही कोणालाच, त्याच्यामुळे ते होत नाही. आता पोस्ट सर्जरी दुखतं का?
पूर्वीच्या काळी जेव्हा असे काही इम्प्लांट्स वापरले गेले की ज्याच्यामध्ये मेटलचा जो पार्ट वापरायचे तो स्टेनलेस स्टील असायचा, अशा याच्यामध्ये त्यांना मेटलमुळे सुद्धा दुखायचं, कारण की परत सेम ओव्हरऑल एन्व्हायरमेंटल टेम्परेचर कमी झाल्यामुळे तो मेटल थोडं गार पडतं आणि दुखतं. आता जे इम्प्लांट वापरले जातात त्याच्यामध्ये स्टेनलेस स्टील नसतंच, त्याच्यामध्ये आयदर टायटेनियम नावाचं मटेरियल येतं किंवा कोबाल्ट क्रोम नावाचं एक वेगळं मटेरियल येतं. ह्या दोन्हीही काय म्हणतात मेटलर्जीला बाहेरच्या एन्व्हायरमेंटल टेम्परेचरनी फरकच पडणार नाही. तुमच्या शरीराचं काय टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरशी ते मेटल टेम्परेचरमध्ये ॲडजस्ट करतं. त्याच्यामुळे पूर्वीच्या काळी जे इम्प्लांट वापरले गेलेत किंवा अजूनही मेटलचे इम्प्लांट जे स्टेनलेस स्टीलचे वापरले जातात त्यांच्यामध्ये थंडीमुळे दुखतं. जे बेटर मेटलर्जीवाले इम्प्लांट्स आहेत त्यांना काही फरक पडत नाही. ज्यांना काही ऑपरेशन झालेलं नाही, कुठलंही मेटल टाकलं नाही, त्यांना सुद्धा सांध्यांमध्ये पर्टिक्युलरली थंडीमध्ये थोडंसं जास्त दुखतं. सो त्याला काय सोपा उपाय, कीप इट वॉर्म. त्याला काहीतरी नी कॅप घाला किंवा स्वेटर घाला किंवा ते थर्मल्स मिळतात ते काहीतरी थर्मल्स घाला. कुशनिंग करा. कुशनिंग करापेक्षा वॉर्म गरम Okay. ठेवा त्याला. पण त्यातच सर गरम ठेवण्यामध्ये ना बऱ्याचदा ह्या व्हायरल रीलबद्दल बोलतोय मी, ते म्हणजे ना गरम पाण्याची एक थेरपी करतात घरी. म्हणजे असं गरम कडकडीत गरम पाणी गुडघ्यावरती हिपवरती घ्यायचं, मग गार पाणी घ्यायचं, गार गरम असं प्रकार केला जातो. त्यांनी दुखणं कमी होतं असं क्लेम आहे. बरोबर. गेट कंट्रोल थेअरी म्हणतात त्याला. मेंदूमध्ये एका वेळेला एकाच पद्धतीचं पेन सेन्सेशन सहन करण्याची किंवा परसिव्ह करण्याची कॉन्सेप्ट आहे. हम्म. सगळ्यात डेंजर पेन कुठलं? बर्निंग पेन इज द वर्स्ट पेन, कारण इट इज लाईफ थ्रेटनिंग. सो मेंदूला जेव्हा बर्निंग पेन येतं, गरम पाणी टाकलं का भाजतंय, मेंदू काय करतो? डल बोरिंग पेनचं गेट बंद करतो आणि फक्त बर्निंग पेनचं पेन येऊ देतो. बर्निंग पेन कळतंय मी स्वतः पाणी टाकतोय, दुर्लक्ष. जो क्रॉनिक पेन होता तो बंद करून ठेवलाय. आता हे बंद झालेलं गेट उघडायला पुढचे 2-4 तास लागणार आहेत. हे गेट उघडेपर्यंत दुखणं थांबतं. सो ह्या उपायांना हरकत काहीच नाही, नुकसान काय? इतकं कडकडीत टाकू नका की भाजेल खर्च, स्कॅल्स होतील तिथे. पण सहन होणार जर का गरम पाणी टाकलं, नुकसान काहीच नाही, जरूर करावं. त्याने जर का आराम मिळत असेल तर काय वाईट आहे? पण ते तात्पुरतं डिस्ट्रॅक्शन आहे. तात्पुरतं डिस्टन्स हे मेंदूला फसवणं आहे सोप्या भाषेमध्ये. पण जर का त्यांनी होऊन फायदा होत असेल तर करण्यामध्ये नुकसान काही नाही, तरी जरूर करावं, त्याच्यात काही हरकत नाही. फक्त गरम पाणी सहन होईल एवढंच वापरा, नाही तर ते भाजून काहीतरी तिथे मोठा वुंड घेऊन येऊ नका. आणखीन एक प्रश्न पडतो ते म्हणजे आता जसजसे घराच्या आतमध्ये बाथरूम झालेत तसं सगळ्यांकडे आता वेस्टर्न टॉयलेट्स हा. आलेले आहेत. बरोबर. तर तुमच्या खुब्यांच्या हेल्थसाठी किंवा जॉईंटच्या हेल्थसाठी म्हणजे ते गुडघ्यांसाठीही असेल, कमरेसाठी सुद्धा असेल, इंडियन टॉयलेट्स प्रेफर केले पाहिजे की वेस्टर्न टॉयलेट्स? म्हणजे आता खरं तर तो तेवढा चॉईसही राहिलेला नाही आहे बरोबर. नवीन घरांमध्ये. पण खुब्यांच्या आणि गुडघ्यांच्या हेल्थ करता जर का विचार केला तर अनडाऊटेडली वेस्टर्न टॉयलेट वापरायला पाहिजे, बियॉन्ड डाऊट, शंकाच नाही काही त्याच्यामध्ये. कारण परत आयडियल BMI आहे का तुमचा? बॉडी मास इंडेक्स हा आयडियल आहे का? असेल तर तुम्ही इंडियन टॉयलेट वापरा, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण किती लोकांचा आयडियल BMI? सो दोन्ही हिप्स आणि नीज करता वेस्टर्न टॉयलेट इज वन ऑफ द बेस्ट पॉसिबल काय म्हणतात टॉयलेट्स. बॉवेल इव्हॅक्युएशन करता म्हणजे संडास नीट व्हावी ह्याच्याकरता तिथे एक लिगामेंट असतं, हे लिगामेंट रिलॅक्स झालं पाहिजे ह्याच्याकरता उकिडवं बसणं जे आपण मराठीत म्हणतो, या उकिडवं बसल्यामुळे रेक्टम सरळ होतं आणि इव्हॅक्युएशन ऑफ बॉवेल हे खूप इझिली होतं. त्याच्याकरता आता खूप मोठ्या प्रमाणावर खूप सोप्या उपाय आलेत. ते एक छोटंसं स्टूल घ्या, ते समोर ठेवा, वेस्टर्न कमोडवरच इंडियन स्टाईल घ्या, नुसती पाय वर करायची, जेणेकरून तुमचा रेक्टम सरळ होईल, लिगामेंट बाहेर निघून जाईल आणि बॉवेल इव्हॅक्युएशन पटकन होईल. त्या पायावर वजन देऊनच बसलं पाहिजे असं कुठे? सो खुबे आणि गुडघे वाचवायचे असतील, 40-45च्या वर असाल आणि जर का BMI बॉडी मास इंडेक्स तो काढायचा कसा, तर वेट इन किलोग्रॅम्स डिवायडेड बाय हाईट इन मीटर स्क्वेअर, हे जर का तुमचं 25च्या वर असेल तर इंडियन कमोड वापरू नका. वेस्टर्न कमोड इज डेफिनेटली अ बेटर चॉईस. जर का तुमचा अगदी उत्तम BMI 24 असेल, 23 असेल तर वापरा, तुम्हाला त्रास होणारच नाही तसंही, कारण की तुम्ही आयडियल वेटमध्ये आहात. अशा काही 3 हॅबिट्स यंग एजमध्ये जे 25-30 आहेत त्या पाळू शकतात का, जेणेकरून ह्या गोष्टी अवॉइड करता येतील? हिप पेन असेल किंवा जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी सारख्या गोष्टी असतील, अवॉइड करता येतील? ॲडिक्वेट एक्सपोजर टू सन, आठवड्यातनं 3दा तरी 15 मिनटं सूर्यप्रकाशात जाऊन उभे राहा. कॅल्शियम रिच डाएट, ज्याच्यामध्ये व्हेजिटेरियन लोकांकरता शेवगा आहे, खजूर आहे, गुळ शेंगदाणे आहेत. नॉन व्हेजिटेरियन लोकांकरता अंडी आहेत, चिकन आहे, फ्लेश आहे, कुठल्याही प्रकारचं, शक्यतो शेलफिश किंवा रेड मीट
हे कोलेस्ट्रॉल करता चांगलं नाही, पण त्याच्यामध्येही भरपूर हे असतं. सो ॲडिक्वेट डाएट हा तिसरा. आणि थर्ड इज प्रिव्हेन्शन ऑफ इंजुरीज. सो छोट्या छोट्या गोष्टींकडे, इंजुरीजकडे दुर्लक्ष करू नका. ह्या दुर्लक्ष केलेल्या छोट्या इंजुरीज हळूहळू करत पायलअप होत जातात आणि त्यांनी खूप मोठे प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात. सो ह्या 3 जर का गोष्टी पाळल्या तर बहुतांश वेळा जॉईंट्स चांगले ठेवता येतात. आपण ऑलमोस्ट आय थिंक शेवटाकडे आलोय. तर जर तुम्हाला उतार वयात किंवा कुठल्याही वयात खरं तर जर हिप्स असेल किंवा कुठल्याही जॉईंटचे त्रास होऊ नयेत यासाठी जर काही काळजी घ्यायची असेल आणि स्पेसिफिकली जर तुम्ही सेडेंटरी लाईफस्टाईलमध्ये आहात की जिथे तुम्ही दिवसभर 10-10, 12-12 तास बसून काम आहे, अशा वेळेस काय काळजी घ्यायला हवी? 2-3 महत्त्वाच्या गोष्टी. एक तर खूप ठिकाण म्हणजे एकाच जागी खूप वेळ बसून राहू नये, कारण त्यांनी तुमच्या जॉईंटना स्टिफनेस येतो, तुमचे मसल स्टिफ व्हायला लागतात. सो आम्ही सॉफ्टवेअरमधले किंवा ऑफिसचे लोक ज्यांच्याकडे आम्ही जाऊन काही काही वेळा हेल्थ टॉक्स देतो, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सोपं काय सांगतो की दर घड्याळामध्ये किंवा आजकाल सगळ्यांकडे स्मार्टफोन्स आहेत, दर 1.5 तासाने एक अलार्म लावा. 1.5 तासाने अलार्म वाजला की उठायचं, खुर्ची भोवती दार प्रदक्षिणा मारायच्या, और तुम्हाला लागली असो किंवा नसो बाथरूमला जाऊन या. सो तेवढं चालणं हे झालंच पाहिजे. स्ट्रेचिंग करा, समोरच्या बाजूला पूर्ण वाका, मागच्या बाजूला वाका, दोन्ही बाजूला फिरा, मान वर इकडे तिकडे करा, खांदे पूर्ण फिरवा. सो तुमच्या सांध्यांना कंटिन्युअसली मोबिलिटी राहिली पाहिजे. व्यायामामध्ये तुमच्या हिप करता ॲबडक्टर स्ट्रेंथनिंग करा आणि तुमच्या क्वाड्रिसेप्स म्हणजे मांडीचे स्नायू जे आहेत हे ॲडिक्वेट स्ट्रॉंग ठेवा आणि वजन वाढण्यापासून थांबवा. बहुतांशी सेडेंटरी लाईफस्टाईलमध्ये वजन वाढणे हा सगळ्यात महत्त्वाचा काय म्हणतात साईड इफेक्ट आहे. आणि त्याच्यामध्ये BMI 28-29 पर्यंत गेला तरी ओके आहे. 30-35च्या वर BMI जायला लागला की त्याचे तुमच्या सांध्यांवर, हाडांवर डेफिनेटली दुष्परिणाम आहेत. पण आता सेडेंटरीबद्दल बोललो, एक दुसरी कॅटेगरी येते ते म्हणजे गृहिणी, ज्या स्पेशली आता 40शीत पेरिमेनोपॉझल आहेत. त्यांनी काय करावं की जेणेकरून 50शी नंतर म्हणजे पोस्ट मेनोपॉज हा त्रास नाही होणार? गृहिणींनी काय करावं तर परत गृहिणींमध्ये आता मी म्हणजे माझ्या घरामध्ये लहानपणीपासून बघत आलेल्या गोष्टी किंवा ऐकिवातल्या गोष्टी, कालचं उरलेलं शेळं अन्न आहे, नको, नवऱ्याला नको, मुलांना नको, मीच खाते. खाऊ नका. बनवतानाच थोडं कमी बनवा जेणेकरून ते उरणार नाही. प्रेफरेबली फ्रेश कुक्ड फूड खा, कारण त्याच्यामधनं न्यूट्रिएंट्स तुम्हाला जास्त चांगले मिळणार आहेत. सो स्त्रियांमध्ये हे कॉमनली बघितलं जातं की उरलेलं अन्न किंवा आदल्या दिवशीचं अन्न हे स्टोअर करून फ्रीजमधनं काढून खाल्लं जातं. सो त्याचा उपयोग नाही. कॅल्शियम रिच डाएट हे घेतलंच पाहिजे. परत नॉनव्हेज खाणाऱ्या स्त्रियांमध्येही मी हे बघतो कॉमनली की मिस्टरांना जास्त आवडतंय म्हणून 2 पीस त्यांना एक्स्ट्रा दिले, मुलांना आवडतंय म्हणून त्यांना दिले आणि आपण फक्त रस्सा खाल्ला. त्या रस्स्यामधनं काहीच मिळणार नाही आहे. जे मिळणार आहे ते त्या पीसमधनं मिळणार आहे. सो फ्लेश पोटात गेलं पाहिजे. प्रोटीन जर का पाहिजे असेल, कॅल्शियम पाहिजे असेल तर. रश्श्यामध्ये चव आहे मान्य, पण सगळं ॲक्च्युअल सत्व त्या पीसमध्ये आहे. आणि गृहिणींनी तिसरं करायला पाहिजे म्हणजे ॲडिक्वेट व्यायाम करायला पाहिजे. ते एक्झर्शन खूप करतात. एक्झर्शन आणि एक्सरसाइज ह्याच्यातला फरक समजून घ्या. एक्झर्शन करून स्नायू स्ट्रॉंग होणार नाहीत, व्यायाम करून होणार आहेत. येस, थँक्यू सो मच सर. म्हणजे फारच मजा आली. थँक्यू. कळलंच नाही, तासभर झाला. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. मला वाटतं फॅमिली ग्रुप्सवरती पाठवता येईल असा हा एपिसोड नक्की झालेला आहे, कारण आपल्या आजूबाजूला सतत आपण या पद्धतीची दुखणी ऐकत असतो. त्याच्यासाठीचा मार्गदर्शक ठरेल या पद्धतीचा हा संवाद झाला आहे. तुम्ही अजूनही जर अमुक तमुकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. धन्यवाद. लो बसावा.